Okay. Good morning, dear students. Those who are present online, am I audible to you? Yes. Yes. No, those who are present online. Let's confirm whether I am audible to you. माझा आवाज येतो का सगळ्यांना? Yes, sir. Yes, sir. So, let us start our today's session of your business environment course with course code MBA102. But today we will be dealing with this financial system, unit number 7. Okay. So what is financial system basically? Instead of saying what is financial system, we'll talk about what is finance actually. What according to you is finance? तुमच्या मते फायनान्स म्हणजे काय? कोणी सांगू शकेल का? वर्किंग कॅपिटल आणि कोणी सांगू शकतं? येस. फायनान्स म्हणजे काय? काय येतं तुमच्या फायनान्स? आपण ते मॅनेज कसं करता फायनान्स मध्ये? ओके, मॅनेजमेंट ऑफ अकाउंट डे टू डे ऍक्टिव्हिटी मध्ये फायनान्स डे टू डे ऍक्टिव्हिटी मध्ये फायनान्स मॅनेजमेंट. आणखी मी फायनान्स विचारतोय, फायनान्स म्हणजे काय? फायनान्स म्हटलं की आपल्या डोक्यात काय येतं? ते आपण सोर्स ऑफ फायनान्स कुठे कनेक्ट करू शकतो, म्हणजे काय कामासाठी ते आपण फायनान्स कुठे घेऊ शकतो, लोन. इन जनरल टर्म्स फायनान्स म्हणजे काय? पैसा. लेमॅनच्या भाषेत जर आपण सांगितलं, आता तुम्ही ठीक आहे, युअर MBA स्टुडंट, सो यू पीपल आर ट्राइंग टू explain what is finance actually in actual terms. But in simple terms, when we say what is finance, finance is nothing but finance is money as per layman. Okay. But is it correct? Finance म्हणजे मनी आहे का? तर नाही. आता हे आपलं तुमचं नाव काय? निलेश म्हणून. निलेश जी जसं सांगत होते ना त्या पद्धतीने टू से acquire the finance for your need of the business. बिझनेस रन करण्यासाठी कॅपिटल लागत असतं, बरोबर आहे? अँड द कॅपिटल विल बी इन व्हेरियस फॉर्म्स, राईट? वर्किंग कॅपिटल असतं, त्याच्यानंतर जे तुमचे असेट्स आहेत, असेट पर्चेसिंग साठी, प्लांट अँड मशिनरी साठी जो कॅपिटल तुम्हाला इन्व्हेस्ट करावा लागतो. बेसिकली कॅपिटल म्हणजे काय? कॅपिटल म्हणजे अशी गोष्ट आहे की बिझनेस स्टार्ट करण्यासाठी लागणारी जे फंड्स आहेत, राईट? दॅट इज नोन ॲज कॅपिटल. हा कॅपिटल कुठून रेस करायचा? रेस करायचा म्हणजे कुठून मिळवायचं, याचं जे तंत्र आहे दॅट इज नोन ॲज फायनान्स. बरं, आता कॅपिटल रेस करूनच फक्त थांबू का आपण? तर नाही. तर त्याचं डिप्लॉयमेंट आहे ना, की कुठून तरी आपण समजा 100 रुपये बँकेकडनं लोन घेतलं, तर ते 100 रुपये इफिशियंटली डिप्लॉय झाले पाहिजे, बरोबर आहे? So management of all these things together is what is financial management system. Okay. So here it is given that according to American Heritage is an institute which has defined finance as the management of money, banking, investment and credit. Okay. In simple words, the term finance is perceived as equivalent to money, but it is not exactly money, but the source of providing funds for a particular activity. हे आता आपण डिस्कस केलं की सिंपल टर्म्स मध्ये त्याला फायनान्सला असं म्हटलं जातं की ते मनी आहे, बट एक्झॅक्टली मनी म्हणता येणार नाही, तर सोर्स ऑफ प्रोव्हाइडिंग फंड्स टू अ पर्टिक्युलर ऍक्टिव्हिटी, टू रन अ बिझनेस इज नोन ॲज फायनान्स. असं कोण म्हटलं आहे? अमेरिकन हेरिटेज या इन्स्टिट्यूटने म्हटलेलं आहे. दुसरे एक आपले तत्वव्यक्ती आहेत व्हॅन हॉर्न. Van Horn has defined the financial system as a system to allocate savings efficiently in an economy to ultimate users, either for the investment in real assets or for consumption. Okay. Van Horn काय म्हणतायत बघा? Van Horn म्हणतायत की आपल्याकडे असलेली सेव्हिंग्स, राईट? त्यांच्यामध्ये काय म्हणणं आहे की
ज्या आपल्याकडे असलेल्या सेव्हिंग्स ज्या आहेत त्या सेव्हिंग्सचं इफिशियंट अलोकेशन इकॉनॉमीमध्ये कशासाठी, इधर इन्व्हेस्टमेंटसाठी. येस, तुमचं मत काय आहे सर? कम अगेन. शक्य आहेत ना सर? ते पिक्चर मध्ये मी पाहिलं ते सर्वांना भारी पडतात. शक्य आहेत ना? त्याला प्रॅक्टिकल येत नाही म्हणजे तो करत नाही. तांबटजी, काय तुम्हाला विचारायचंय का? माझ्याशी बोलताय का तुम्ही? म्यूट करू का मी तुम्हाला सगळ्यांना इकडनं? That would be a better way, right? Okay, sir. Yeah. So, according to Van Horn काय म्हणतात? आपले सेव्हिंग्स इफिशियंटली युटिलाइज करणं कशासाठी? एकतर इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी, रिअल असेट्स मध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी किंवा स्वतःच्या कन्झम्पशन साठी. याला त्यांनी फायनान्शियल सिस्टम असं म्हटलेलं आहे. कोणी म्हटलेलं आहे? व्हॅन हॉर्न नावाच्या तत्त्वाने. It is a complex integrated set of subsystems. These subsystems are financial institutions, markets, and instruments. Okay. Financial system altogether is made up of various subsystems, right? And these subsystems are nothing but your financial institutions, financial markets, and financial instruments that we will be seeing in the next slides in detail. Okay. So altogether financial system म्हणजे काय? फायनान्शियल सिस्टीम हे काय आहे? टू मॅनेजमेंट ऑफ मनी, बँकिंग, इन्व्हेस्टमेंट अँड क्रेडिट. म्हणजे तुमच्या पैशाचं, बँकांचं, इन्व्हेस्टमेंटचं आणि क्रेडिटचं व्यवस्थापन हे अमेरिकन हेरिटेजने म्हटलेल्या डेफिनेशन नुसार आणि व्हॅन हॉर्ननी सांगितलेल्या डेफिनेशन नुसार त्या तुमच्याकडच्या सेव्हिंग्सचं एफिशियंट अलोकेशन इकॉनॉमीमध्ये कशासाठी? एकतर इन्व्हेस्टमेंटसाठी अथवा कन्झम्पशनसाठी. ओके. सो मूव्हिंग फॉरवर्ड, अब आपण यांना हे विचारू, स्लाइड दिसते आहे. मला एक सांगा, ही स्लाइड तुम्हाला विजिबल आहे ना? ऑनलाइन, दोज हू आर प्रेझेंट ऑनलाइन, प्लीज कन्फर्म whether the slide is like moving or not. I'll change the slide. Okay. Is it visible? Slide change होती है का तुमच्या इकडे? Yes, sir. Yes. Okay. So what are the financial institutions? So financial institutions are those institutions which provide physical presence to the system by financial infrastructure. एखाद्या फायनान्शियल इन्स्टिट्यूशनचं उदाहरण सांगा. काय असू शकतं फायनान्शियल इन्स्टिट्यूशन अकॉर्डिंग टू यू? येस, banks are financial institutions. Again, financial corporation. Okay, what do you mean by financial corporation? What exactly you want to say? A government undertaking financial corporation. Government undertaking financial corporation. Can you say any example of that? Shabri Tribal Development Corporation or Tribal Community. Shabri Tribal Development Corporation. Okay, no, it won't come under this thing actually, because the financial institutions are those institutions which actually basically what do? They provide finances. Okay, right, and they provide other services like say providing services of depositing savings of the general public. What you are talking about is a different thing actually. It doesn't come under financial institution. Okay, so basically financial institutions are those institutions such as banks, your financial markets, okay, wherein financial transactions take place. Okay, give and take. What do you do in bank? You just deposit your money, and on that deposit you'll get what you'll get? Interest. Okay. If you are in seek of finances, what do?
You take loan from the bank, right? Similarly, we have non-banking financial institutions, NBFCs, or they are called as like non-banking financial corporations, NBFCs. NBFCs are also similar to banks, but their working culture is different. Okay. So these are the financial institutions which we'll see again in later in detail. Okay. So what does financial institution do is they provide a physical presence to the system by financial infrastructure. When we talk about any system, we don't have a clear picture in your mind. Okay. See, if we talk about the say government isn't altogether say institution. Okay, but how you come to know what is government actually is, right? Say the composition of the ministers, the parliament, okay, all these things are altogether government, form government. Okay, similarly, if you say government, simply you say government, yes, I mean, you cannot depict it. For that reason, we need to have something which is visible to you, which has a physical presence. For that reason, financial institutions provide the physical presence. Okay, encourage savings and make it optimal allocation. What does this financial institution do? They encourage people to save money, and these savings are again deployed in an optimal way. Like what does banks do? Banks takes deposits from you and provide you interest, say of rupees, no sorry, in percent, 5% they provide you the interest on your savings. But this amount, whatever you have deposited in the bank, they lend it to the other institutions, the corporations. And on that money, they get the interest, and it will be higher than what you are getting. You are getting 5% and they take 10%, 12% like that. Okay. Eventually, what happens? The bank's assets will grow, right? They are earning more things. In that way, what happens? If the bank's assets are growing, if the bank's profits are growing, what will bank do? Bank will eventually increase your savings. It will provide you more rate of interest like that. This is the example. They make contract between the borrowers and the lenders. Okay. What do? They make contract between the borrowers and the lenders. So previously we had this सावकारी thing. In that thing, सावकार जे होते, सावकारांना कंट्रोल करण्यासाठी कोणीच नव्हतं. सावकार मनमर्जी करायचे. आताही आहे सावकार. ठीक आहे. पण बँकांवरती गव्हर्निंग बॉडी असते जी माल प्रॅक्टिसेस होऊ देत नाही. Financial intermediaries. Say there is some financial transaction going on. In that financial transaction, what financial institutions do? They create financial intermediary. See, what do? You purchasing, you simply order a pizza from online. Okay. And what do? You go to your bank wallet, you click on the payment session, and payment is done. How it is done? The amount is debited from your account and credited to the other account. Okay. How this transaction has been done? This has been done through the financial intermediary of the financial institution. Say for example any bank. Say for an example any NBFC. What are Paytm and all these things are? These are again financial institutions. Okay. Financial intermediation is an activity in which institutes incur liabilities on its own for the purpose of acquiring financial assets by engaging in financial transactions on market. See, what happens? This financial intermediation is a thing in which the institute itself incurs liabilities. म्हणजे काय होतं फायनान्शियल इंटरमिडिएशन मध्ये एका फायनान्शियल इंटरमिडिएशन म्हणजे काय आता बघा तुमच्याकडची अमाउंट एक व्यक्तीकडे ट्रान्सफर करायची आहे याच्यामध्ये एक मधला दुवा कनेक्टिंग वे दॅट इज इंटरमिडिएशन ओके तर हे कोण करते फायनान्शियल इन्स्टिट्यूशन करते पण ज्या वेळेला तुमच्याकडनं ती अमाउंट घेऊन एक व्यक्तीकडे ट्रान्सफर करायची आहे त्यावेळेला देयर इज अ पॉसिबिलिटी की तुमच्याकडनं ती अमाउंट उशिराने डेबिट होऊ शकते किंवा काहीतरी टेक्निकल ग्लिचमुळे ते येऊ शकत नाही पण समोरच्या व्यक्तीच्या अकाउंटला तर ती अमाउंट क्रेडिट झालेली असते याच्यामध्ये लायबिलिटी लाईज विथ हूम लायबिलिटी लाईज विथ दी फायनान्शियल इंटरमिडियरी इन्स्टिट्यूशन
ते फायनान्शियल, हे छोटं उदाहरण देतोय मी. मोठ्या लेवलवरती द फायनान्शियल ट्रान्झॅक्शन टेक प्लेस इन क्रोर्स, राईट. म्हणजे ज्या वेळेला फॉरेन एक्सचेंज होत असतं, त्यावेळेला बिल पे करत असताना त्यांच्या फायनान्शियल फॉरेन एक्सचेंज करन्सी मध्ये आपल्याला ते बिल पे करावं लागतं. ऍट दॅट टाइम व्हॉट दिस बँक्स डू, दे पे टू दी थर्ड पार्टी, ओके, अँड दे देन गेट दी अमाऊंट फ्रॉम युअर साइड, ओके. तर काही वेळेला इव्हन असंही असतं की बघा, क्रेडिट वरती ज्या वेळेला आपण एखादी वस्तू परचेस करतो आणि त्याच्यामध्ये मीडिएटर हा बँक जर असेल, तर ज्या व्यक्तीने वस्तू विकलेली आहे त्याला पैसे मिळालेले असतात, ठीक आहे. पण तो जो ग्रेस पिरियड आहे, त्या ग्रेस पिरियडच्या नंतर तुम्ही ते बँकेमध्ये डिपॉझिट करता. मग इथे लायबिलिटी कोणासोबत आहे, त्या फायनान्शियल इन्स्टिट्यूशन आहे. अशा पद्धतीने ते काय करतात की लायबिलिटी स्वतःसोबत ठेवतात आणि फायनान्शियल इंटरमिडिएशन जी काही ऍक्टिव्हिटी आहे ती कॅरी आउट करतात, राईट. मूव्हिंग फॉरवर्ड. Okay. So basically these financial institutions, याच्यामध्ये सगळ्यात टॉप कोण असतं, म्हणजे मिनिस्ट्री ऑफ फायनान्स असते. या हायरार्कीमध्ये फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्सच्या हायरार्कीमध्ये भारतामध्ये मिनिस्ट्री ऑफ फायनान्स जे आहे, इट इज अ it is at the top of the hierarchy of the financial institutions in India. Why it is at the top of the financial institutions in India? Because फायनान्स मिनिस्ट्री जी आहे, फायनान्स मिनिस्ट्री सगळ्या गोष्टी लेजिटिमेटली काय करत असते, गव्हर्न करत असते, फ्रेम करत असते. पॉलिसी डिसिजन मेकिंग कोण घेतं, फायनान्स मिनिस्ट्री घेतं, बरोबर आहे. म्हणजे मिनिस्ट्री ऑफ फायनान्स फिस्कल पॉलिसी तयार करत असतात, राईट. दिस वी हॅव डिस्कस्ड अगेन ट्वाइस और थ्राइस, तिसऱ्यांदा आपण ते डिस्कस करतो आहे. मिनिस्ट्री ऑफ फायनान्स फिस्कल पॉलिसी फ्रेम करतं आणि फिस्कल पॉलिसीच्या आधारावर मॉनिटरी पॉलिसी फ्रेम होत असते. मॉनिटरी पॉलिसी कोण फ्रेम करतं, आरबीआय फ्रेम करतं, ओके. दॅट वी सी इन द लोकस स्लाइड्स आल्सो. म्हणजे त्याचा अर्थ काय आहे की फायनान्स मिनिस्टर जे काही डिसिजन घेईल त्याचा सगळ्याचा इम्पॅक्ट हा इव्हेंच्युअली सगळ्या फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स वरती असणार आहे. म्हणून हे मिनिस्ट्री ऑफ फायनान्स विल बी ॲट द टॉप ऑफ द हायरार्की. हायरार्की म्हणजे काय, हायरार्की म्हणजे काय, वंशावळ. हायरार्की म्हणजे एखादी ऑर्गनायझेशन असेल तर त्याच्यामध्ये से पॉवर ऑफ डिसिजन मेकिंग और ऑथॉरिटी चा फ्लो जो असतो, एखादी समजा गोष्ट मला माझ्या सबऑर्डिनेटला सांगायची आहे, तर त्याचा फ्लो कसा असला पाहिजे किंवा ऑर्गॅनोग्राम असं पण म्हणतात त्याला. ऑर्गनायझेशनल स्ट्रक्चर, एखाद्या संस्थेचं स्ट्रक्चर कसं असतं, तर फायनान्शियल इन्स्टिट्यूशनच्या स्ट्रक्चर मध्ये सगळ्यात टॉपला कोण आहे, मिनिस्ट्री ऑफ फायनान्स. आपल्या घरचं उदाहरण जर घेतलं तर आपल्या घराच्या हायरार्कीमध्ये सगळ्यात टॉपला कोण असतं, आजोबा. आजोबा नाही, आजोबा पप्पा असतात, बाबा, डॅड. त्याच्यानंतर खाली आई, आईच्या नंतर मोठा भाऊ, मोठ्या भावाच्या नंतर मोठी बहीण, आणि मग छोटा, मग छोटा. अशी आपली हायरार्की आहे, बरोबर आहे. अशीच असते ना. सिमिलरली याच्यामध्ये फायनान्शियल इन्स्टिट्यूशन मध्ये मिनिस्ट्री ऑफ फायनान्स हे वडिलांच्या ठिकाणी असतं, ठीक आहे. इट डील्स विथ द टॅक्सेशन, फायनान्शियल लेजिस्लेशन, फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स, कॅपिटल मार्केट्स, सेंटर अँड स्टेट फायनान्स अँड युनियन बजेट. बघा, फायनान्स मिनिस्ट्री ऑफ फायनान्स काय काय करते, टॅक्सेशन फ्रेम करतं, फायनान्शियल लेजिस्लेशन फ्रेम करतं, फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स वरती जे काही त्यांचे रेग्युलेशन्स असतात ते फ्रेम करण्यामध्ये फायनान्शियल मिनिस्ट्री ऑफ फायनान्सचा रोल असतो. कॅपिटल मार्केटचे काही रेग्युलेशन्स असतील त्याच्यामध्ये काय रोल्स, काय पॉलिसी डिसिजन असावं त्याच्याबद्दलही फायनान्स मिनिस्ट्री ऑफ फायनान्स रोल प्ले करतं. आणि सेंटर अँड स्टेटचे फायनान्सेस जे आहेत किंवा युनियन बजेट जे आहे याचं कोण फॉर्म्युलेशन करतं, मिनिस्ट्री ऑफ फायनान्स करतं, ठीक आहे. इट कंप्राइजेस ऑफ 5 डिपार्टमेंट्स. त्याच्यामध्ये 5 डिपार्टमेंट आहेत मिनिस्ट्री ऑफ फायनान्स मध्ये. कोणते कोणते डिपार्टमेंट आहेत, डिपार्टमेंट ऑफ इकॉनॉमिक अफेअर्स, डिपार्टमेंट ऑफ एक्सपेंडिचर, डिपार्टमेंट ऑफ रेव्हेन्यू, डिपार्टमेंट ऑफ डिसइन्व्हेस्टमेंट्स अँड डिपार्टमेंट्स ऑफ फायनान्शियल सर्व्हिसेस, राईट.
प्रत्येक डिपार्टमेंट काय करतं त्यांना जे काही जॉब्स रोल्स अँड रेस्पॉन्सिबिलिटीज दिलेल्या आहेत त्या रोल्स अँड रेस्पॉन्सिबिलिटीज हे करतात एक्झिक्यूट. ठीक आहे. आता एक इकॉनॉमिक अफेअर्स मध्ये जे काही इकॉनॉमिक मॅटर्स असतील त्याच्याविषयी जे काही ऍक्टिव्हिटीज असतात त्याच्याविषयीचे सगळे एक्झिक्युशन हे इकॉनॉमिक अफेअर्स डिपार्टमेंट करत असतात. एक्सपेंडिचरच्या बाबतीत एक्सपेंडिचर डिपार्टमेंट हे सगळे टर्म्स आपले झालेले आहेत म्हणून मी आय एम नॉट गोइंग टू डीप बिकॉज दिस इज अ व्हेरी लार्ज बिग युनिट ऍक्च्युअली है ना. तरी पण मी ते कमी याच्यात बसवण्याचा प्रयत्न केला. विल सी हाऊ. राईट. तरी पण मग आपण काय करूया एक वेळेला तुमच्याकडनं जाणून घेऊया की तुम्हाला किती रिकॉल होते. एक्सपेंडिचर म्हणजे काय? खर्च. कोणाचा खर्च? तुमचा आमचा पब्लिकचा जनरल खर्च. राईट. रेव्हेन्यू म्हणजे काय? प्रॉफिट गेन्स. कुठून येतात मग शासनाला प्रॉफिट्स गेन्स? टॅक्सेस मधून. गुड. डिसइन्व्हेस्टमेंट म्हणजे काय? डिसइन्व्हेस्टमेंट म्हणजे काय? सेलिंग समथिंग. सेलिंग इन्व्हेस्टमेंट काढून टाकणे. इन्व्हेस्टमेंट काढून टाकल्यावर परत इन्व्हेस्टमेंट आली ना. remove the investment. Disinvestment. Yes, you are right. I will just do. Disinvestment means to remove your investment. इन्व्हेस्टमेंट काढून घेणे, टाकणे नाही. काढून टाकलं की परत ती बरोबर घेणे. इन्व्हेस्टमेंट काढून घेणे. डिपार्टमेंट ऑफ फायनान्शियल सर्व्हिसेस. फायनान्शियल सर्व्हिसेस जे रिलेटेड टू युअर फायनान्स त्याच्यामध्ये काय काय येतं तुमचं हे काय म्हणूया आपण जे काही लोन्स अँड ऑल दिस थिंग्स विल कम अंडर दॅट. ओके. Taxes, all those things, right? We move forward. And what does Ministry of Finance do? Okay. It controls your pension funds, provident funds, term lending institutions, investment institutions, sectoral institutions, and state level institutions. The Ministry of Finance control all these things. Pension funds. आता बघा आपल्या हिवाळी अधिवेशन चालू आहे नागपूरला है ना. तर आपले जेवढे पण महाराष्ट्र शासनाचे कर्मचारी आहेत शासकीय कर्मचारी ते आंदोलन करतायत कशासाठी? जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी. काय जुनी पेन्शन योजना नवीन पेन्शन योजना माहिती आहे का? 7वा वेतन आयोग. 7वा वेतन आयोग वेगळा आहे ना. 2000 पेन्शन 2005 किंवा 6 नंतर अगोदर होते त्यांना होती. त्यांना होती नाही त्यांना आहे. आणि त्याच्यानंतर जे काही रिक्रूट झाले त्यांना जुनी पेन्शन योजना लागू नाही. जुन्या पेन्शन योजनेचे भरपूर फायदे आहेत ते काय आपण ते पाहणार नाही ते तुम्ही नंतर निवांत. पण थोडक्यात सांगतो नवीन पेन्शन योजना ही अशी एक पेन्शन योजना आहे की तुमचेच पैसे घेते आणि तुम्हाला देते. पण जुनी पेन्शन योजना ही शासन पैसे देते म्हणजे द्यायची इन द सेन्स शासन पैसे देते कर्मचाऱ्यांना त्यांच्या रिटायरमेंट नंतर. आणि त्या व्यक्तीचं एक्सपायर जर झाला तो व्यक्ती कुठल्याही कारणामुळे तर त्याच्या डिपेंडंटला नॉमिनीला हे पेन्शन मिळत असते. राईट. ठीक आहे. प्रॉव्हिडंट फंड्स अगेन सेम थिंग. प्रॉव्हिडंट फंड तुमचे कट होतात जे काही एम्प्लॉईज असतात त्यांचे प्रॉव्हिडंट फंड कट होतात. त्याच्यावरती प्रॉव्हिडंट फंड वरती कंट्रोल ठेवणे म्हणजे काय त्याच्यावरती किती रेट ऑफ इंटरेस्ट दिला पाहिजे किंवा नाही दिला पाहिजे कमी केला पाहिजे केला पाहिजे वगैरे. टर्म लेंडिंग इन्स्टिट्यूशन्स वरती त्यांचा कंट्रोल असतो. टर्म लेंडिंग इन्स्टिट्यूशन मध्ये काय काय आहे? IFCI, ICICI, IDBI. ऍक्च्युअली आता ICICI ही प्रायव्हेट बँक नाही आहे. इव्हन IDBI मध्ये पण बऱ्यापैकी प्रायव्हेटायझेशन झाले सर. काही स्टेक्स आहेत गव्हर्नमेंटचे. IFCI ही होलली ओन बाय गव्हर्नमेंट आहे आणखीपर्यंत. तर या इन्स्टिट्यूट्स हे बघा यांच्या सगळ्यामध्ये आय का आलेला आहे सुरुवातीला ते जाणून घ्या. हे इंडस्ट्रीजला फंड करतात. इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट या अस्तित्वात आल्या होत्या मुळात या धर्तीवर की इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट भारतामध्ये झालं पाहिजे आणि म्हणून या सगळ्या इन्स्टिट्यूशन्स वरती कंट्रोल मिनिस्ट्री ऑफ फायनान्स करत असतं. इन्व्हेस्टमेंट इन्स्टिट्यूशन्स मध्ये काय काय आहे? LIC आहे, GIC आहे, UTI आहे. काय LIC आहे? लाईफ इन्शुरन्स ऑफ कॉर्पोरेशन, जनरल इन्शुरन्स ऑफ कॉर्पोरेशन, जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशन आणि युनियन नाही
युनायटेड काय युनिट ट्रस्ट. ट्रस्ट ऑफ इंडिया. युनायटेड ट्रस्ट ऑफ इंडिया इज वन ऑफ द पायनियर इन्स्टिट्यूट. ते आपण पुढे पाहणारच आहोत. जे ज्याचा एक उद्देश काय होता की जनरल पब्लिक मध्ये म्युच्युअल फंड्स आणि याच्याबद्दलचं जनरल अवेअरनेस क्रिएट करणं आणि त्यांना त्याच्यामध्ये आणणं. ठीक आहे. त्यांना इन्व्हेस्टमेंट इन्स्टिट्यूशन्स का म्हटलेलं आहे? LIC GIC तरी इन्शुरन्स कंपनीज आहे, मग त्यांना इन्व्हेस्टमेंट इन्स्टिट्यूशन का म्हटलंय? कारण भारताच्या स्टेकमध्ये सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट भारताच्या स्टेकमध्ये होत आहे. सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट ही LIC ची आहे. LIC is one of the most largest institution in India which invest in the stake of government of India. Right? आता त्याच्यात डिसइन्व्हेस्टमेंट झाला आहे थोडंफार, पण कारण काय आहे, LIC कडे फक्त वन वे आहे. वन वे इन द सेन्स नॉट टोटली वन वे. ती फक्त डिपॉझिट्स घेतेच. म्हणजे इन्शुरन्सच्या नावाखाली तुम्ही प्रत्येक महिन्याला ट्रायमेस्टरली, क्वार्टरली, अॅन्युअली, हाफियरली तुम्ही प्रीमियम भरतच राहा. पण ते तुम्ही घेता कधी? पोस्ट रिटायरमेंट किंवा एखादा व्यक्ती एक्सपायर झाला तर त्याला ते फंड्स रिलीज करावे लागतात. पण तोपर्यंत तो फंड LIC कडेच आहे ना. मग तो फंड एवढा सगळा ऍग्रीगेट झालेला, अक्युमुलेट झालेला फंडचं काय करणार LIC? LIC काय करते? इन्व्हेस्टमेंट. सिमिलरली GIC इन्व्हेस्टमेंट करते. UTI पण. ते आपण पुढे पाहूया. सेक्टरल इन्स्टिट्यूशन. सेक्टरल इन्स्टिट्यूशन्स मध्ये काय काय आहे? नाबार्ड आहे, NHB आहे, एक्झिम आहे, TFCI आहे. नाबार्ड बद्दल सगळ्यांना माहिती आहे. नाबार्ड इज अ बँक. सिमिलर म्हणजे RBIच्या धर्तीवर त्याचं फॉर्म्युलेशन झालेलं आहे. पण RBIचे रोल्स अँड रेस्पॉन्सिबिलिटीज आहेत ते वेगळे आहेत, नाबार्डचे वेगळे आहेत. नाबार्ड स्पेसिफिकली जे ऍग्रिकल्चरल अँड अलाइड बिझनेसेस आहेत किंवा ऍग्रिकल्चर अँड अलाइड ऍक्टिव्हिटीज आहेत त्याला फंड करण्यासाठी म्हणून नाबार्डची निर्मिती झालेली आहे. NHB नॅशनल हाऊसिंग बँक म्हणजे हाऊसिंग लोन साठी विशेष करून NHB ची फॉर्म्युलेशन झालेली आहे. एक्झिम बँक एक्सपोर्ट इम्पोर्ट साठी. TFCI ट्रान्सपोर्ट साठी काय ते काय म्हटलंय ते बघा. टुरिझम फायनान्स कॉर्पोरेशन ऑफ इंडिया. तर याची फॉर्म्युलेशन कशासाठी झालेली आहे की भारतामध्ये टुरिस्ट आले पाहिजे किंवा टुरिझम इंडस्ट्री ग्रो झाली पाहिजे, याच्यासाठी TFCI चं फॉर्म्युलेशन झालेलं आहे. आणि या सगळ्यांवरती कंट्रोल कोण करते? मिनिस्ट्री ऑफ फायनान्स. मिनिस्ट्री ऑफ फायनान्स. स्टेट लेवल इन्स्टिट्यूशन. स्टेट लेवल इन्स्टिट्यूशन्स मध्ये बघा त्यांचं नाव काय? व्हॉट्स नेम? राजेश. स्टेट लेवल फायनान्शियल इन्स्टिट्यूशन ते आहे SFC आणि SIDC ना. स्टेट फायनान्स कॉर्पोरेशन, स्टेट इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन. आता हे these are not banks actually, these are institution, financial institutions. ठीक आहे, हे राज्यांचे आहेत आणि हे काय करतात? हे फंड करतात इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटसाठी. पण कशा पद्धतीने? डायरेक्टली ते फंड रिलीज करतात का? तर नाही. त्याच्यात इंटरमिडिएशन कोणाचं आहे? बँकांचंच आहे. पण तो कॉर्पस फंड यांचा राखीव असतो. ठीक आहे. लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन ऑफ इंडिया. Life Insurance Corporation of India is one of the largest state-owned life insurance company in India and also a largest investor that we have already discussed. Okay, it was fully owned by Government of India and headquartered in Mumbai. Because see, why I have used it was actually in your text, your books, it is said that it is fully owned by Government of India. It is not fully owned by Government of India at this present moment. When you are discussing it today, it is not owned fully by the Government of India because some part of the LIC has been dissolved by the Government of India recently in previous say March, or I guess in March. Right? So henceforth I have used the word it was fully owned by Government of India. Okay, and its headquarters is in Mumbai, and it was founded in 1956 with the merger of more than 200 insurance companies and provident societies. भारतामध्ये जवळजवळ 200च्या वर इन्शुरन्स कंपनीज आणि प्रोव्हिडंट सोसायटीज होत्या
या सगळ्यांचं मर्जर करून 1956 मध्ये LIC नावाची एक संस्था उदयास आली. It has currently 8 zonal offices, 113 divisions, 2045 branches located across the country. आता या पण फिगर्स मिसमॅच होतील तुमच्या बुक मध्ये, पण या लेटेस्ट फिगर्स आहेत. ठीक आहे. LIC च्या वेबसाईटला जर तुम्ही जाऊन चेक केलं तर तुम्हाला त्या दिसतील. आता झोनल ऑफिस ॲज इट इज आहे, 8च आहेत, पण त्यांचे डिव्हिजन्स वाढलेले आहेत, ब्रँचेस वाढलेले आहेत. ओके. And there are 1570 satellite offices and a network of approximately 1.3 million agents. Okay. 1570 सॅटेलाइट ऑफिसेस आहेत आणि 1.3 मिलियन एजंट्स आहेत. 1 मिलियन म्हणजे किती? 10 लाख. मग 1.3 मिलियन म्हणजे किती? 13 लाख. 1 करोड 13 लाख. 1 करोड 1 million is 1 10 million is 10 lakhs. हा. 1.3 is 1 करोड. बरोबर आहे. बरोबर आहे. 13 लाख. मी चुकलं. काय करेल? You are getting mismatched. What I am 1 saying, करोड 30 लाख. 1.3 million. What he is telling is, I guess, 1 point. Okay, you calculate what it is. 1 करोड. Meanwhile, we'll see what are satellite offices. What are satellite offices then? Satellite offices are those offices where branches of LICs are not in persistent. जिथे LIC चे ऑफिसेस नाहीये अशा ठिकाणी त्यांनी सॅटेलाइट ऑफिस, म्हणजे उदाहरणार्थ बँकाचे सेवा पुरवणारे केंद्र असतात बघा, तशा पद्धतीचे केंद्र म्हणजे सॅटेलाइट ऑफिस. हा 13 लाख. हो, ठीक. 13 लाख एजंट अक्रॉस. इवन दो 13 लाख म्हणजे पण खूप झाले ना. 13 लाख एजंट अक्रॉस कंट्री LIC चे आहेत. तुम्ही पण होऊ शकता. काय नाही, तुम्ही पण होऊ शकता. ऍड येते टीव्हीवर तर ऍड येते. United Trust of India. The United Trust of India was established in 1964. A long overdue need of the capital market in India and reflect the efforts of government to popularize mutual funds to encourage indirect holdings of security by the public. युनायटेड ट्रस्ट ऑफ इंडियाचं फाउंडेशन 1964 मध्ये झालं होतं. कशासाठी? की देर वॉज अ नीड ऑफ द कॅपिटल मार्केट इन इंडिया. कॅपिटल मार्केट अस्तित्वात होतं, पण ते जनरल पब्लिक साठी ऍज सच त्याचं पॉप्युलरायझेशन झालेलं नव्हतं. म्युच्युअल फंड्स किंवा ते आताही तुमच्यापैकी किती जणांनी म्युच्युअल फंड मध्ये इन्व्हेस्टमेंट केले आहे? हाऊ मेनी पीपल इन्व्हेस्टेड इन म्युच्युअल फंड्स? ओनली वन. ओनली वन म्हणजे आपल्याकडे 5 आणि 5 10 लोकांपैकी एक, म्हणजे रेशिओ इज 10:1 आजच्या तारखेत. तेव्हा 1964 मध्ये तो एकही नसेल का, म्हणजे 100:1 1000:1 असा तो असेल आणि होता. पण त्याचं पॉप्युलरायझेशन करण्यासाठी एन्करेज इनडायरेक्ट होल्डिंग्स ऑफ द सिक्युरिटीज बाय द पब्लिक, बिकॉज देर आर लॉट्स ऑफ फंड्स विच आर बीन अनयुटिलाइज्ड, अंडर युटिलाइज्ड. त्याचं युटिलायझेशन होत नाही, डेड इन्व्हेस्टमेंट करून ठेवतात लोक. पण when you invest in these mutual funds and all these things, money gets circulated. Money get by the period of time, why you want, the money get aggregated. Okay, you get interest on interest, compound interest. Okay, आणि accumulation होतं. What the money get accumulated. Accumulated म्हणजे येऊन साचणे, राईट. एखाद्या MFI ऍडवायझरला जर तुम्ही विचारलं तर तो खूप चांगल्या पद्धतीने सांगू शकतो की आंब्याचं झाड, एकाने सांगितलं आम्हाला, आमच्याकडे आले होते MFI ऍडवायझर, त्यांनी सांगितलं की आंब्याचं झाड जर तुम्ही लावलं तर पहिले 3 वर्ष तुम्हाला काहीच रिटर्न येणार नाही, 4 वर्ष तुम्हाला काहीच रिटर्न येणार नाही. मे बी अशी पॉसिबिलिटी असेल की तुमचा फंड तुम्ही जेवढे इन्व्हेस्ट केले त्याच्या कमी पण दिसेल तुम्हाला, पण चौथ्या वर्षी तुम्हाला ते 10 आंबे मिळाले, 5व्या वर्षी ते 100 होतात, 6व्या वर्षी ते 500 होतात, असे ते. कारण नंतर 10 वर्ष तुम्हाला ते फक्त प्रोडक्शनच देणार आहे, तिथून पुढे तुम्हाला काहीच म्हणजे हेच नाही, राईट. अशा पद्धतीने ते अकोमोडेट होतात.
असो आपला तो पार्ट नाही. ऑब्जेक्टिव्ह ऑफ सेटिंग अप ऑफ द UTI वॉज टू इनेबल स्मॉल इन्व्हेस्टर्स टू शेअर इंडस्ट्रियल प्रॉफिट. बघा, इंडस्ट्रियल प्रॉफिट जो आहे तो फक्त ठराविक लोकांच्याच मालकीचा होऊन बसलेला होता. म्हणजे जे इंडस्ट्रियल ओनर्स होते त्यांच्याचकडे तो प्रॉफिट जायचा. बट द जनरल पीपल, द स्मॉल इन्व्हेस्टर्स, त्यांच्यापर्यंत तो पोहोचला पाहिजे, हा युटीआयच्या स्थापनेमागचा उद्देश आहे किंवा होता. ठीक आहे. इट इंट्रोड्यूस्ड व्हेरियस स्कीम्स टू सूट डिफरंट क्लासेस ऑफ इन्व्हेस्टर्स. वेगवेगळ्या स्कीम्स युटीआयने लॉन्च केल्या वेगवेगळ्या क्लासच्या इन्व्हेस्टर्ससाठी. म्युच्युअल फंड्स मध्ये पण परत वेगवेगळे प्रकार आहेत. डायरेक्ट म्युच्युअल फंड्स, indirect mutual funds and debt, equity, gold, sovereign bonds, debts, हे असं खूप सारं काही आहे त्याच्यामध्ये. तर ज्या इन्व्हेस्टरला जो सुटेबल आहे तसा तसा पर्याय युटीआयने पब्लिकला ओपन करून दिला आहे होता. जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशन ऑफ इंडिया, JIC. व्हॉट इज जनरल इन्शुरन्स? जनरल इन्शुरन्स म्हणजे काय? जनरल इन्शुरन्स, लाईफ इन्शुरन्स म्हणजे काय आलं? जनरल इन्शुरन्स म्हणजे काय? ते म्हणजे आपण ते काही ऍसेटचे इन्शुरन्स घेतात. असेटचे इन्शुरन्स घेतो, बरोबर आहे. जनरल इन्शुरन्स म्हणजे असा इन्शुरन्स जो लाईफ सोडून बाकी सगळा इन्शुरन्स जनरल इन्शुरन्स. लाईफ सोडला ना तर बाकी सगळा इन्शुरन्स, म्हणजे समजा तुम्ही घराचा इन्शुरन्स केला, कारचा इन्शुरन्स केला, बाईकचा इन्शुरन्स केला, किंवा आपलं लाईफ स्टॉक आहे, लाईफ स्टॉक मध्ये काय म्हणतात, गुरंढोरं, गाई म्हशी, त्याचं पण इन्शुरन्स करतात लोक. सोन्याचं इन्शुरन्स करतात, राईट. भरपूर सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे इन्शुरन्सेस आहेत. किंवा म्हणजे एक्सपोर्ट जर करणार असाल तुम्ही त्याचा इन्शुरन्स केला जातो, त्या कन्साइनमेंटचा इन्शुरन्स केला जातो. दॅट कम्स अंडर द जनरल इन्शुरन्स. ओके. इट वॉज nationalized by the General Insurance Business Act, JIBNA, 1972. Nationalization process. What is nationalization? से राष्ट्रीयकरण करणे. राष्ट्रीयकृत बँका जशा असतात तसं या इन्शुरन्स कंपनीचं राष्ट्रीयकरण झालं. म्हणजे राष्ट्रीयकरण करणे म्हणजे काय? गव्हर्नमेंट स्टेट, गव्हर्नमेंटच्या अंडर येणे, गव्हर्नमेंटच्या गव्हर्निंग अंडर येणे म्हणजे राष्ट्रीयकरण करणे. राष्ट्रीयकृत बँका कशा आता कमी झालेल्या आहेत, त्याचं सगळं काय विलीनीकरण झालेलं आहे, मर्जर झालेलं आहे, बरोबर आहे. इट वॉज फॉर्म इन द पर्सुएन्स ऑफ सेक्शन 9 of 1 of JIBNA Act. Okay. Establishment of it was established on 22nd November 1972 under the Companies Act 1956 as a private limited company by shares. बघा, तिचं राष्ट्रीयकरण जे झालं JICचं ते इन्शुरन्स बिझनेस नॅशनलायझेशन ऍक्ट 1972 च्या अंडर झालं. आणि ती जी फॉर्म झाली ती कशाच्या अंडर फॉर्म झाली? सेक्शन 9(1) ऑफ जिम्ना, या ऍक्टचा सेक्शन जो आहे, ऍक्टचा सेक्शन 9(1) ऑफ जिम्ना ऍक्ट. आणि ती कधी फॉर्म्युलेशन कधी झालं तिथं? 22nd नोव्हेंबर 1972 अंडर कंपनीज ऍक्ट 1956 ऍज अ प्रायव्हेट लिमिटेड कंपनी बाय शेअर्स. ओके. दिस इज अ टाइप ऑफ the company. Private limited company by shares is a type of company, and it was formulated under the Companies Act 1956. Now we have the Companies Act 2013. 2013. It has been what? Modified. Okay. So GIC was formed for the purpose of superintending, controlling, and carrying out businesses of general insurance. JICचं फॉर्म्युलेशन कशासाठी झालं होतं? टू सुपरिटेंड, टू कंट्रोल अँड टू कॅरी आउट बिझनेस ऑफ जनरल इन्शुरन्स. जनरल इन्शुरन्सचा जे काही बिझनेस आहे त्याचं कंट्रोल करणं, तो कॅरी आउट करणं आणि त्याच्यावरती सुपर इम्पोज करणं, याच्यासाठी JICचं फॉर्म्युलेशन झालेलं आहे. As soon as JIC was formed, Government of India transferred all its shares of general insurance companies to GIC. वेगवेगळे
गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं फॉर्म्युलेशन झाल्यानंतर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने काय केलं, त्यांचे जेवढे काही जनरल इन्शुरन्सचे शेअर्स होते ते सगळे शेअर्स जीआयसी मध्ये ट्रान्सफर केले. ठीक आहे. उदाहरणार्थ आपण असं विचार करूया की गव्हर्नमेंट कडे समजा काही जनरल इन्शुरन्सचे एक एक्झाम्पल, एक कंपनी आहे कुठली तरी मॅक्स काय तुमचं मॅक्स काय मॅक्स लाईफचे काही स्टेक गव्हर्नमेंट कडे होते समजा जनरल इन्शुरन्सचे, तर ते स्टेक त्यांनी काय केले त्या जीआयसी मध्ये वर्ग केले त्यावेळेस 1972. ओके. Simultaneously, the nationalized undertakings were transferred to the insurance companies. Okay. आणि जे काही त्यांचे राष्ट्रीयकृत अंडरटेकिंग्स होते कोणाचे, गव्हर्नमेंटचे, they were transferred to the Indian insurance company. This is GIC only. Okay. After merger, 4 companies were left fully owned subsidiary companies of GIC. म्हणजे जवळजवळ 200च्या वर इन्शुरन्स कंपनीज आणि प्रॉव्हिडंट सोसायटीज मधनं फक्त 4 अशा संस्था ज्या होत्या की ज्या इव्हन मर्जरच्या नंतर सुद्धा, मर्जर म्हणजे विलिनीकरण झाल्यानंतर सुद्धा अशा 4 संस्था या फुल्ली ओन्ड सबसिडरी कंपनीज ऑफ जीआयसी म्हणून अस्तित्वात आहेत, आताही आहेत. नॅशनल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड NICL, ठीक आहे, तर न्यू इंडिया अश्युरन्स कंपनी लिमिटेड NIA आणि द ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड OICL आणि युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी ही एक आहे. असे 4 कंपनीज त्या होल सबसिडरी कंपनीज जीआयसीच्या म्हणून ठेवण्यात आलेल्या आहेत. एक्सपोर्ट इम्पोर्ट बँक ऑफ इंडिया. Export Import Bank of India is the premier export financial institution of India, set up in 1982 under the Export Import Bank of India Act 1981. बघा, कुठले आपल्याकडे आरबीआय जरी स्थापन झाली किंवा एसबीआय स्थापन झाली, त्या सगळ्या बँका म्हणा किंवा कुठल्याही वित्तीय संस्था ज्या आहेत त्या कुठल्या तरी ऍक्टच्या अंडर, अपेक्स बॉडीज ओनली, दोज हू आर अपेक्स बॉडीज हॅव बीन फॉर्म्युलेटेड अंडर सम अदर सॉर्ट ऑफ ऍक्ट. आता ही पण एक अपेक्स बॉडी आहे, दिस युनिव्हर्सिटी इज अपेक्स बॉडी आणि ही एका ऍक्टच्या अनुसारच फॉर्म्युलेट झालेली आहे. ठीक आहे. महाराष्ट्र शासनाचा ऍक्ट आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा. तर एक्सपोर्ट इम्पोर्ट बँक ही एक अशी संस्था आहे जी 1982 मध्ये स्थापन झाली सर, जी आणि ती कुठल्या ऍक्ट अंडर स्थापन झाली, 1981 च्या एक्सपोर्ट इम्पोर्ट बँक ऑफ इंडिया ऍक्ट 1981. Government of India launched EXIM to enhance exports of India and to integrate countries' foreign trade and investment with overall economic growth. या बँकेचं फॉर्म्युलेशनचा मुख्य उद्देश किंवा हे काय होता की भारतामध्ये फॉरेन ट्रेड आणि इन्व्हेस्टमेंटची ग्रोथ झाली पाहिजे. ठीक आहे. कारण मी अगोदरच्या लेक्चर्स मध्ये म्हटलेलं आहे की ज्या कंट्रीचा फॉरेन एक्सचेंज जास्त, ती कंट्री काय डेव्हलप नेशन म्हणून ओळखली जाते, राईट. म्हणून मग भारताचं एक्सपोर्ट इम्पोर्ट ट्रेड जो आहे तो वाढला पाहिजे, एक्सपोर्ट इन्व्हेस्टमेंट फॉरेन इन्व्हेस्टमेंट जे आहे ते वाढलं पाहिजे. म्हणून गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने एक्झिम ही लॉन्च केलेली आहे. सिन्स इट्स इन्सेप्शन इट हॅज बीन अ कॅटलिस्ट अँड की प्लेयर इन द प्रमोशन ऑफ क्रॉस बॉर्डर ट्रेड अँड इन्व्हेस्टमेंट. जेव्हापासून एक्झिम बँक अस्तित्वात आली तेव्हापासून ती एक कॅटलिस्ट आणि की प्लेयरचा रोल अदा करते आहे. कशामध्ये? क्रॉस बॉर्डर ट्रेड आणि इन्व्हेस्टमेंट. कॅटलिस्ट म्हणजे काय? व्हॉट इज कॅटलिस्ट? चालना देणारे. बघा, दोज पीपल आर फ्रॉम सायन्स बॅकग्राउंड नो व्हॉट इज कॅटलिस्ट. ओके. कॅटलिस्ट वी हॅव अ से की अँड लॉक सिस्टम. ओके. त्याच्यामध्ये काय असतं, एक एन्झाईम आहे, ती एन्झाईम कॅटलिस्टचा रोल प्ले करते, म्हणजे फास्टेन दी प्रोसेस. समजा एक काम करण्यासाठी 1 तास जर लागत असेल तर ती एन्झाईम टाकल्याच्या नंतर तेच काम अर्ध्या तासात किंवा 15 मिनिटात होतं. म्हणजे खूप फास्ट आहे कॅटलिस्ट. ओके. अँड इट इज अ की प्लेयर. की प्लेयर म्हणजे
आपल्या भारताच्या टीमचा की प्लेअर कोण आहे? विराट कोहली है ना. भारतीय टीमचा की प्लेअर विराट कोहली आहे. विराट कोहली खेळला तर भारत जिंकतो, विराट कोहली नाही खेळला तर भारत हारतो, असं ते समीकरण आहे. म्हणून एक्सपोर्ट इम्पोर्ट ओव्हर क्रॉस बॉर्डर ट्रेड अँड इन्व्हेस्टमेंट मध्ये की प्लेअर कोण आहे? मग एक्झिम बँक. ठीक आहे. Exim started as export credit provider like other agencies across the world, and over a period of time evolved as an institution that play a major role in making Indian industries, particularly SMEs, that achieve their goal of globalization through products and services at all stages, including import technology, export products, export marketing, pre-shipment and post-shipment and overseas investment. Exim Bankचा मुख्य उद्देश काय होता की क्रेडिट प्रोव्हाइड करणे. कशासाठी? एक्सपोर्टसाठी. एक्सपोर्टसाठी म्हणजे भारतातून काही माल बाहेर देशात जर पाठवायचा असेल त्याच्यासाठी लागणारा जो खर्च आहे तो खर्च प्रोव्हाइड करण्यासाठी मुख्य उद्देश एक्झिम बँकेचा हा होता. पण ओव्हर ए पिरियड ऑफ टाइम म्हणजे इतरही ज्या संस्था आहेत, बाहेर देशातल्या काही संस्था आहेत, आपल्या एक्झिम बँकेसारख्या बँका बाहेर त्यांच्या त्या देशामध्ये पण आहेत, त्यांचंही काम हेच आहे की एक्सपोर्ट क्रेडिट प्रोव्हाइड करणे. तर एक्झिम बँकेचा एक उद्देश तोच होता की एक्सपोर्ट क्रेडिट प्रोव्हाइड करणे. पण ओव्हर ए पिरियड ऑफ टाइम काय झालं, काही काळांतराने या संस्थेचा मेजर रोल असा झाला की मेकिंग इंडियन इंडस्ट्रीज पर्टिक्युलरली एसएमईज अचीव द गोल ऑफ ग्लोबलायझेशन. ज्या एसएमईज होत्या, स्मॉल मीडियम एंटरप्राइजेस, स्मॉल अँड मीडियम एंटरप्राइजेस, त्याचं आपण डेफिनेशन बघितलेलं आहे मागच्या एका लेक्चरमध्ये. तर स्मॉल अँड मीडियम एंटरप्राइजेस जनरली ग्लोबलायझेशनला जाण्यासाठी त्यांना भरपूर खर्च येत असतो. ऍक्च्युअली दे कॅनॉट डू इट ॲट देअर ओन. त्या स्वतःहून ते काम करू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की त्यांच्याकडे लिमिटेड अमाऊंट ऑफ कॅपिटल असतो. ठीक आहे. ते जर ग्लोबलायझेशनसाठी अलोकेट केलं तर त्यांचे डे टू डे ऍक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या हॅम्पर होऊ शकतात. म्हणून त्यांना चालना देण्यासाठी, त्यांना त्यांच्या ग्लोबलायझेशनचा गोल अचीव करण्यासाठी, ग्लोबलायझेशन म्हणजे काय की विस्तीर्ण होणे. बाहेर देशांमध्ये त्यांच्या कंपनीचा जे काही ट्रेड आहे किंवा इन्व्हेस्टमेंट आहे ते होणे. ट्रेड आणि इन्व्हेस्टमेंट दोन्हीमध्ये फरक आहे ना. ट्रेड म्हणजे फक्त एक्सपोर्ट, तुमचा प्रोडक्ट इथे तयार करणे आणि तो बाहेर देशात निर्यात करणे. आयात निर्यात, गुड, निर्यात करणे. पण इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय की एखादी तुमची कंपनी इथे आहे, त्या कंपनीची ब्रँच जर तुम्ही बाहेर सुरू केली, यू हॅव इन्व्हेस्टेड इन दॅट पर्टिक्युलर. ठीक आहे. आता चेन ऑफ रेस्टॉरंट्स बिझनेस जो आहे, जसं KFC आहे तुमचा, KFCचा प्रेझेन्स ग्लोबल आहे, राईट. आणि तुमचं ग्रँड हयात हॉटेल जे आहे, आय गेस दॅट इज ऑल्सो अ चेन ऑफ रेस्टॉरंट टाईप आहे, राईट. तर अशा मग ह्या मोठ्या ऑर्गनायझेशन्स आहेत. पण ज्या छोट्या ऑर्गनायझेशन्स आहेत त्यांचं काय, त्यांचं ग्लोबलायझेशनचं स्वप्न कोण पूर्ण करणार? त्याच्यासाठी एक्झिम बँक. म्हणजे ओव्हर ए पिरियड ऑफ टाइम ग्लोबलायझेशन, त्या कंपनीजला ग्लोबलायझेशनचं गोल अचीव करण्यासाठी मदत करणारी संस्था म्हणजे एक्झिम बँक. थ्रू व्हॉट? थ्रू प्रोडक्ट, थ्रू सर्व्हिसेस ॲट ऑल स्टेजेस and including import of technology, export of product, export marketing, pre-shipment, post-shipment and overseas investment. बघा कशा पद्धतीने त्यांना सर्व्हिसेस प्रोव्हाइड करून, प्रोडक्ट्स प्रोव्हाइड करून प्रत्येक स्तरावरती म्हणजे एक्सपोर्ट करणं इज नॉट अ इझी टास्क ऍक्च्युअली. एक्सपोर्ट करण्यासाठी बघा काय असतं, थोडक्यात मी एक्सपोर्टची पॉलिसी तुम्हाला सांगतो. एक्सपोर्ट करण्यासाठी अगोदर यू हॅव टू सिलेक्ट अ बायर, कस्टमर, की अमुक एका देशामध्ये इंडोनेशियामध्ये बिस्किटची मागणी आहे. तर मी अगोदर त्याला अप्रोच करणार, त्याला सांगणार की तुम्हाला किती प्रोडक्ट हवा आहे. तो सांगणार मला 2 कंटेनर लागतील, वीकली 2 कंटेनर लागतील. बरं ठीक आहे. मग ते प्रॉडक्टची क्वालिटी सांगणार की त्या बिस्किटची क्रिस्पीनेस किती असलं पाहिजे, त्याच्यात मॉइश्चर कंटेंट किती असलं पाहिजे, त्याचा शेप कसा असला पाहिजे, त्याची पॅकिंग कशी असली पाहिजे. कारण इथलं कंट्री, आपल्या कंट्रीचं एन्व्हायरमेंट त्या कंट्रीचं एन्व्हायरमेंट डिफर करतं. आपल्या कंट्रीचे प्रेफरन्सेस त्या कंट्रीचे प्रेफरन्सेस डिफर करतात. काही पर्टिक्युलर कंपनीज आहेत तिथे हलाल प्रॉडक्ट चालतात. म्हणजे मिडल ईस्ट कंट्रीज मध्ये फक्त हलाल प्रॉडक्ट, हलाल म्हणजे फक्त ते काही स्लॉटरिंग ची पद्धतच आहे असं नाही. जनरल प्रॅक्टिसेस मध्ये पण हलाल प्रॅक्टिसेस फॉलो करावे लागतात. ठीक आहे. अशा त्यांच्या काही प्रिरिक्विजिट्स असतात.
मग त्या सगळ्या प्रिरिक्विजिट्स मी काय करणार, माझ्या इकडे नोट डाऊन करणार. हा चला हे सगळं स्टँडर्डाइज स्पेसिफिकेशन असे आलेले आहेत, अशा पद्धतीने मी प्रोडक्ट तयार करणार. त्याच्यामध्ये एकदम म्हणजे मायन्यूट प्रकारचा पण चेंज नसायला पाहिजे, असला तर अख्खा कन्साइनमेंट तुमचा रिजेक्ट. ठीक आहे. त्याच्यानंतर मग तो तुम्ही प्रोडक्ट तयार करणार, त्याची पॅकिंग करणार, कंटेनर मध्ये शिफ्ट करणार. तिथून तुमच्या लोकल, आता से नाशिकला प्रोड्यूस केलं, नाशिकवरून तुम्हाला कुठे पाठवावं लागेल, नावाशेवा. नावाशेवावरून मग ते जाईल त्यांच्या पोर्टवर, त्यांच्या पोर्टवरून त्यांच्या लोकल वेअरहाऊसला, लोकल वेअरहाऊस वरून मग तिथे एंड प्रोडक्ट एंड युजर पर्यंत ते जाईल. म्हणजे दिस इज अ प्रोसेस, कम्प्लीट प्रोसेस A to Z मध्ये B C D E F G H या सगळ्या स्टेजेस वरती एक्झिम बँक एसएमएस ला मदत करते. प्री शिपमेंट, पोस्ट शिपमेंट. प्री शिपमेंट म्हणजे शिपमेंट, तुमचा जो कंटेनर आहे तो इकडनं ट्रान्सपोर्ट होण्याच्या अगोदर ज्या काही प्रिरिक्विजिट गोष्टी आहेत त्याच्यासाठी पण मदत करते. आणि पोस्ट शिपमेंट तिकडे गेल्याच्या नंतर, तिथे गेल्याच्या याच्यामध्ये या सगळ्या जर्नीमध्ये जे आहे ना, त्यांची कस्टम ड्युटी असते, आपली कस्टम ड्युटी असते, एक्साइज ड्युटी असते, भरपूर साऱ्या गोष्टी असतात. त्या शिपमेंटचं सगळं काय इन्स्पेक्शन होतं त्याचे, बिकॉज हे क्रॉस बॉर्डर जात असल्यामुळे त्याच्यामध्ये इतरही गोष्टींचा ते पाहतात सगळं, की काही एक्सप्लोजिव्ह जात नाहीयेत ना, किंवा काही टेररिस्ट ऍक्टिव्हिटीज त्याच्यामध्ये होत नाही ना. कारण मधल्या काळामध्ये बघा, तो काय तुमचा पिक्चर तुम्ही कोणी बघितला, सगळ्यांनी बघितला असेल ना, रॉकी काय म्हणायचं, KGF, गोल्ड स्मगलिंग आहे ना, समुद्र मार्गानेच झालेली होती. तेव्हा स्मगलर्स पूर्वीच्या काळामध्ये, आता ठीक आहे त्याचं प्रमाण थोडं कमी झालं आहे, या सी रूटचा जास्त अवलंब करायचे. दॅट इज द बेस्ट वे टू स्मगल. म्हणजे त्यावेळेला इतका इंटरफेरन्स नव्हता, पण आता खूप गव्हर्नमेंट इंटरफेरन्स प्रत्येक ठिकाणी झालेला आहे. तुमचं प्रोडक्ट तिथे पोहोचेपर्यंत एन नंबर ऑफ इन्स्पेक्शन मधून ते होऊन तिथपर्यंत जातं. या सगळ्या गोष्टींसाठी एक्झिम बँक तुम्हाला वेळोवेळी मदत करते, की तुमचं प्री शिपमेंट मध्ये काही अडचणी आल्या, पोस्ट शिपमेंट मध्ये काही अडचणी, या सगळ्या गोष्टींसाठी हँड होल्डिंग सपोर्ट एक्झिम बँक. ठीक आहे. टुरिझम फायनान्स कॉर्पोरेशन ऑफ इंडिया, TFCI. Government of India is pursuant of recommendations of the National Committee on Tourism by say UNOS committee set up under the aegis of Planning Commission in 1988, decided to promote a separate all India finance institution for providing financial assistance to tourism related activities. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, भारत सरकारने काय केलं, नॅशनल कमिटीच्या रेकमेंडेशन्स वरनं, नॅशनल कमिटी मध्ये कोण होतं, ही युनिस कमिटी म्हणजेच नॅशनल कमिटी होती. कशासाठीची, की त्यांची एक रेकमेंडेशन अशी आली की आपण ते टुरिझम रिलेटेड ऍक्टिव्हिटीजला भारतामध्ये जास्त चालना दिली पाहिजे. ठीक आहे. मग हे कशाच्या अंडर होतं, प्लॅनिंग कमिशन 1988 है ना. आपल्याकडे प्लॅनिंग कमिशन होता पूर्वी, आता काय आहे, नीती आयोग. तर प्लॅनिंग कमिशनच्या 1988च्या जे काही धोरण होतं त्याच्या अंडर जी कमिटी होती, नॅशनल कमिटी, त्या कमिटीचे त्या कमिटीला नाव युनुस कमिटी का दिलं, किंवा कुठल्याही कमिटीचा हेड जो असतो त्या कमिटीला त्या नावाने ओळखलं जातं. ठीक आहे ना. कोठारी कमिशन काय होतं नाही माहिती. एज्युकेशनल पॉलिसी फ्रेम केली होती त्यांनी, म्हणून त्याला कोठारी कमिशन म्हणतात. किंवा बाकीचे पण आयोग असतात, त्या आयोगाचे जे अध्यक्ष असतो त्या अध्यक्षाच्या नावाने ते आयोग ओळखला जातो. ठीक आहे. बरं, असो, आपला तो पार्ट नाहीये. पण इथे फक्त त्याचा रिलेव्हन्स असा होता की त्या कमिशनला युनुस कमिटी असं म्हटलं. तर त्या युनुस कमिटीने असे रेकमेंडेशन दिले की भारतामध्ये ऑल इंडिया फायनान्शियल इन्स्टिट्यूशन असं एक सेपरेट इन्स्टिट्यूशन असलं पाहिजे, विच विल प्रोव्हाइड फायनान्शियल असिस्टन्स टू टुरिझम रिलेटेड ऍक्टिव्हिटीज. ठीक आहे. टुरिझमला काय म्हणतात मराठीमध्ये, पर्यटनाला चालना देण्यासाठी अशी एक फायनान्शियल इन्स्टिट्यूशन अस्तित्वात आली पाहिजे. तीच इन्स्टिट्यूशन म्हणजे TFCI. In accordance, the IFCI Act, all India financial institutions and nationalized banks
promoted a public limited company under the name of TFCI to cater the needs of tourism industry. तर या अनुषंगाने IFCI आणि नॅशनलाइज्ड बँका आणि ऑल इंडिया फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स यांनी काय केलं, TFCI नावाची एक पब्लिक लिमिटेड कंपनी फॉर्म्युलेट केली which will cater the needs of the tourism industry. ठीक है, so TFCI provides financial assistance to enterprises to set up and or to develop tourism related projects, facilities and services such as hotels, restaurants, resorts, amusement parks, multiplexes and entertainment centers, education and sports, safari parks, ropeways, cultural centers, convention halls, etc. etc. मला वाटतं याच्यात काही सांगण्यासारखं आहे का? इट इज क्लिअर की TFCI काय करेल, TFCI अशा संस्थांना वित्तीय पुरवठा, वित्तीय मदत करेल, जसे की हॉटेल, रेस्टॉरंट, रिसॉर्ट, अम्युजमेंट पार्क, मल्टीप्लेक्सेस, एंटरटेनमेंट सेंटर, एज्युकेशन अँड स्पोर्ट्स, सफारी पार्क, रोपवेज, कल्चरल सेंटर्स, कन्व्हेन्शन हॉल्स, ठीक आहे. फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स. आता फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स म्हणजे काय ते बघू. ऍक्च्युअली हे पण अगोदरचे फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्सच होते सगळे, है ना. या सगळ्या प्रत्येकासाठी एक एक स्लाइड केली असते ना, तर त्या 40-50 स्लाइड्स होते. पण मी ते काय केलं, त्या आय हॅव प्रेझेंटेड इट इन शॉर्ट फॉर्म. NABARD was established through Parliament Act 61 of 81 and its initial capital was of rupees 100 crores which has enhanced to 2000 crores and presently it is 40,000 crores in 22-23. आता जर बघितलं आपण ते 40,000 कोटी इतकं त्याचं कॉर्पस आहे, कॉर्पस फंड नाबार्डचा. ठीक आहे. आणि नाबार्ड आपण अगोदरही बघितलेले. नाबार्डचा मुख्य उद्देश काय आहे, शेती आणि शेतीपूरक उद्योगांना अर्थ पुरवठा करणे, वित्तीय पुरवठा करणे, किंवा प्रधानमंत्री सडक योजना, काही आपण शासनाचे जे रोड किंवा कन्स्ट्रक्शन डॅम्स आहेत म्हणा, किंवा ते बंधारे आहेत, किंवा वेअर हाऊसेस आहेत, है ना, या शेतीपूरक गोष्टी आहेत ना सगळ्या. शेततळे आहे, कॅटल साठी आणखी काही शेळीपालन आहे, पोल्ट्री फार्म्स आहेत. या शेती आणि शेतीपूरक या सगळ्या गोष्टींसाठी वित्तीय पुरवठा करणारी संस्था, सेंट्रल एपेक्स बॉडी, ही नाबार्ड आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर नॅशनल हाऊसिंग बँक. National Housing Bank was established on 9th July 1988 under the National Housing Bank Act 1987. बघा, कधी पण कुठली संस्था तयार होत असताना आधी ऍक्ट तयार होतो आणि त्या ऍक्टच्या नंतर ती संस्था अस्तित्वात येते. म्हणजे 1 वर्ष अगोदर ऍक्ट तयार झाली, दुसऱ्या वर्षी NHB ची स्थापना झाली. इट प्रमोट साऊंड, हेल्थी, वायबल अँड कॉस्ट इफेक्टिव्ह हाऊसिंग फायनान्स. गृहकर्ज, एक्सक्लुसिव्हली गृहकर्ज देण्यासाठीच या बँकेचं फॉर्म्युलेशन झालेलं आहे. ठीक आहे. आरबीआय परत पुढे पण आहे. इट वॉज इस्टॅब्लिश्ड इन 1934 अंडर द RBI Act, okay, and started functioning on 1st April 1935. Okay. बघा, अगोदर ऍक्ट तयार झाला 1934 मध्ये, RBI ऍक्ट, आणि RBI फॉर्म झाली. पण RBI अस्तित्वात म्हणजे ऍक्च्युअल फंक्शन कधी सुरू केलं RBI ने 1 एप्रिल 1935 पासून. आणि इट इज अ बँकर्स बँक. ही काय आहे, बँकांची बँक आहे. आपली जशी बँक असते तशा बँकांसाठी पण एक बँक आहे, ती म्हणजेच RBI. पुढे आहे ते आपण पुढे पण डिस्कस करूया. कमर्शियल बँक्स. आता कमर्शियल बँक्स म्हणजे काय, सगळ्या बँका ह्या कमर्शियल बँकाच आहेत. फक्त या बँका काय क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी जर सोडल्या तर बाकी सगळ्या बँका ह्या बँकाच आहेत. क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी पण कमर्शियल बँकांसारखंच काम करतात, पण त्या दे आर नॉट कमर्शियल बँक्स. ओके, त्यांची संरचना वेगळी आहे. तर व्हॉट बेसिकली कमर्शियल बँकांचा मूळ उद्देश काय,
Commercial banks collect savings in form of deposits and finance working capital expenditure. असं त्यांचं ते नेचर होतं. कधी ज्या वेळेला ते अस्तित्वात आल्या त्यावेळेला लोकांकडनं डिपॉझिट स्वरूपात त्यांचे सेव्हिंग्स कलेक्ट करायचे आणि ते वर्किंग कॅपिटल एक्सपेंडिचर साठी वापरायला द्यायचे. पण त्यानंतर हळूहळू त्यांचं ते वर्किंग कल्चर जे आहे ते बदलत गेलेलं आहे. ठीक आहे. आता त्या टर्म लेंडिंग पण वगैरे करतात. ठीक आहे. टर्म लेंडिंग करणे म्हणजे फॉर शॉर्टर पिरियड ऑफ टाइम किंवा लॉंगर पिरियड ऑफ टाइम साठी लोन्स अवेलेबल करून देणे. ठीक आहे. केटर दुसऱ्या ज्या बँका आहेत त्या आहेत तुमच्या क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीज किंवा या कोऑपरेटिव्ह बँक्स. कोऑपरेटिव्ह बँक्स तिथे राहिलेले आहेत ऍक्च्युअली. कोऑपरेटिव्ह बँकांचं हे काय आहे? व्हॉट कोऑपरेटिव्ह बँक्स विल डू इज cooperative banks are those banks which are formulated by the people belonging to the same community or same profession. है ना? आता बघा जे एसटी महामंडळाचे लोक असतात त्यांची एक स्वतःची वित्तीय संस्था असते. एसटी महामंडळ सहकारी संस्था अशी काहीतरी, राईट. मग ते संस्था बँकेच्याच स्वरूपामध्ये असते पण ती बँक नसते. सिमिलर ज्या क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीज किंवा कोऑपरेटिव्ह सोसायटीज ज्या असतात त्या कशाला केटर करतात ते बघा. ते केटर फॉर फार्मिंग कॅटल अँड पर्सनल फायनान्स इन रुरल एरियाज whereas small scale industries, home finance, consumer finance and personal finance in urban areas. Okay. Even these commercial banks are also nowadays catering all these farming, cattle and personal finances in rural areas whereas small scale industries, home finance, consumer finance and personal finance in urban areas. म्हणजे कमर्शियल बँकांनी पण सुरुवातीला कमर्शियल बँका काय करत होत्या? फक्त सेव्हिंग्स घ्यायचा डिपॉझिट स्वरूपात आणि वर्किंग कॅपिटल एक्सपेंडिचर फायनान्स करायचं. पण आता कॅटल फार्मिंग साठी कॅटल साठी पर्सनल फायनान्स साठी रुरल एरियाज मध्ये आणि स्मॉल स्केल इंडस्ट्री साठी होम फायनान्स साठी कन्झ्युमर फायनान्स साठी आणि पर्सनल फायनान्स साठी अर्बन एरियाज मध्ये पण त्या आता कार्य करताना आपल्याला दिसतात. नॉन बँकिंग फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स NBFI त्याला NBFC असं पण म्हणतात. What does non-banking financial institutions do is they provide variety of fund and non-fund based services. Okay. हे काय करतात? वित्तीय आणि नॉन वित्तीय सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतात. आता नॉन वित्तीय आणि अवित्तीय काय म्हणजे काय ज्याच्यामध्ये वित्तीय सर्व्हिसेस नाहीये अशा पण सर्व्हिसेस नॉन बँकिंग फायनान्शियल इन्स्टिट्यूशन प्रोव्हाइड करतात. उदाहरणार्थ आपण NBFC चं उदाहरण जर घ्यायचं झालं तर मनप्पुरम गोल्ड जो आहे NBFC आहे. त्याच्यानंतर पेटीएम बँक झाली आता पण पेटीएम सुद्धा अगोदर NBFCच होती. ठीक आहे. किंवा मग इतर तुमचं जे काय श्रीराम, बजाज फायनान्स, टाटा कॅपिटल, these are all financial non banking financial institution. ठीक आहे. आता या बँकांच्या स्वरूपात आणि यांच्या स्वरूपामध्ये बेसिक फरक काय आहे की बँकांना तो अधिकार अधिकृतरित्या आहे की हे दे कॅन लेंड मनी. ओके. दे कॅन टेक कलेक्ट डिपॉझिट्स. NBFC डिपॉझिट घेऊ शकत नाही सेव्हिंग स्वरूपामध्ये. ठीक आहे. अदर सर्व्हिसेस दे कॅन प्रोव्हाइड. फॉर एक्झाम्पल व्हेंचर कॅपिटल फंड, housing finance companies, asset finance companies, merchant banking, etc. come under this NBFC. So what is IFCI again? IFCI is the NBFC only. It's not a bank. Okay. SEBI. SEBI was established on 12th April 1992 and it regulates stock exchanges, stock brokers, etc. So Security Exchange Board of India. It is located in Mumbai, headquartered in Mumbai. PKC complex, Bandakula complex च्या इथे त्यांचे हेडक्वार्टर आहे. आणि what does this SEBI do? It regulates the stock market. स्टॉक मार्केट मध्ये काहीही करायचं असेल काहीही तर पूर्व परवानगी कोणाची घ्यावी लागते? SEBI ची घ्यावी लागते.
right from IPO in offering to the intraday trading. Everything is controlled by the SEBI. SEBI formulates the norms, the rules, the regulations, the guidelines, how to practice these transactions. Okay. And if in case anybody violates those rules, SEBI takes severe action against those malpractice people. Okay. तरी सुद्धा म्हणजे तरी सुद्धा ठीक आहे. समजलं तुम्हाला मला काय म्हणायचं. Financial institutions. Continue. Sorry, please continue. IRDA. IRDA. What is IRDA? Insurance Regulatory Development Authority. So IRDA was established under the IRDA Act 1999, which was amended in 2002. It is based in the Hyderabad. इन्शुरन्स रेग्युलेशन अँड डेव्हलपमेंट ऑथॉरिटी ऍक्ट 1999 ज्याचं परत अमेंडमेंट झाली 2002 मध्ये. याच्या आधारावरती इरडाची स्थापना झालेली आहे आणि यांचे हेडक्वार्टर कुठे आहे? हैदराबाद येथे आहे. What does it do? It regulates and promotes insurance industries in country. Unit-linked insurance plans will be now governed by the IRDA. Okay. इन्शुरन्स कंपनीज, खूप साऱ्या इन्शुरन्स कंपनीज भारतामध्ये आहेत. पूर्वी कमी होत्या, पण आता या कोरोनामुळे फारच जास्त आणखी नवीन नवीन कंपनीज पण इन्शुरन्स सेक्टर मध्ये येताना आपल्याला दिसून येतात. बिकॉज इन्शुरन्स हे एक असं फंड आहे ज्याला मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही यू विल गेट बी पेइंग ऍट वन एंड. तुम्ही बघा, एखाद्याने हेल्थ इन्शुरन्स घेतला, आता तो ठणठणीत बरा आहे, त्यांनी समजा 30 वर्षापर्यंत त्यांनी एक मंथली 1000 रुपये पे केले, म्हणजे वर्षाला 12, तर 30 वर्षांनी किती झाले? 3,60,000 रुपये झाले. पण तो या 30 वर्षामध्ये ते एकदाही आजारी पडला नाही. असे लोक असतात, एकदाही आजारी पडला. बरं, असे आपल्याकडे किती 140 कोटी जनता आहे. त्यातल्या समजा एक 5 कोटी लोकांनी असा प्लॅन घेतला होता आणि ते 5 कोटी पैकी 4 कोटी लोक असे आजारी पडले नाही. 1 कोटी लोक आजारी पडले, त्यांनी त्यांचे ते जे काही आहे ती वापरली. 4 कोटी लोकांचे 3,60,000 किती झाले? इतका सगळा पैसा काय करणार? इतका सगळा पैसा याच्यावरती ते कोणाला तरी क्लेम करतात आणि त्याच्यावरती इंटरेस्ट अर्न करतात. बरोबर आहे. म्हणून जास्तीत जास्त कंपनीज या याच्यामध्ये येताना आपल्याला दिसतात. दुसरं याच्यामध्ये असं आहे की इन्शुरन्स कंपनी सांगताना तुम्हाला खूप सारे बेनिफिट सांगतात की तुम्हाला याच्यानंतर आम्ही असं, आमचे एवढे कॅशलेस हॉस्पिटल्स आहेत, आम्ही तुम्हाला काय ते डे केअर साठी पण हे देऊ आणि ते करू. पण ज्या वेळेला ऍक्च्युअली द्यायचं असतं, म्हणजे ज्या वेळेला तुमचं ते क्लेम करायचं असतं इन्शुरन्स, त्यावेळेला ते तुम्हाला असे एकदम प्रश्नाची सरबत्ती करतात. हे झालं नाही, तुमचं प्री डायग्नोसिस केलं होतं का तुम्ही? नाही झालं. त्यावर तुम्हाला ते एक्झिस्टिंग इलनेस होता किंवा काय, हे जे पळवाटा आहेत, हे जे लूपहोल्स आहेत, या थांबवण्यासाठी तुम्ही यांना डायरेक्टली सांगू शकता IRDA ला की यांनी आम्हाला रिटर्न मध्ये असं दिलं होतं आणि ते अशा प्रॅक्टिसेस फॉलो करत नाहीये. IRDA लगेच त्या संस्थेवरती कडक कार्यवाही करते. तरी ठीक आहे. अँड इट इज अ नॅशनल एजन्सी. ओके. पूर्वी ह्या जे युनिट लिंक इन्शुरन्स प्लान्स होते, these were governed by the SEBI Act. आणि ते नंतर त्याचं फॉर्म्युलेशन झाल्याच्या नंतर ते ट्रान्सफर टू IRDA. Now we see financial instruments. So what all financial instruments are there? We have bonds, we have debentures, we have mutual funds, we have special purpose vehicle, the forward and future options, etc., etc. Okay. हे सगळे काय आहेत? These are financial instruments.
बरं, आता फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट म्हणजे काय? फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट म्हणजे काय? एनी आयडियाज? करंट असेट सारखं. हा, येस. That we can use to invest to gain profit and other things. Yes, yes. You can either invest or you can say simply करंट you can perform a financial transaction with the help of the instrument. See, if you go into a bank and you simply don't have anything to do, like say if I want to, previously we had this thing. See, check is also a financial instrument actually, right? So what all these things are? If we want to raise capital, what we'll do? We'll say we'll provide our debentures to the bank. We'll provide our bonds to the bank. Not general people, but the corporate houses. Okay. The corporate houses, what do? They issue bonds, they issue shares, they issue debentures to raise capital, to raise funds. Okay. The forward and future option, it is again say, what is forward and future option? एखादी वस्तू, ते आता आपण इथे बघलेलो आहोत. अकोल्यामध्ये कपाशीचं उत्पन्न खूप जास्त प्रमाणात होतं. मग तिथले कोणीतरी संजीव कुमार आहे. संजीव कुमारकडे 1 क्विंटल कापूस आहे. तर मी त्याला सांगितलं की मी तुझा कापूस आहे ना आज 100 रुपयाला विकत घेतो. ठीक आहे. मग त्याची मालकी माझ्याकडे तात्पुरती आलेली आहे आणि तो कापूस तिथेच आहे. बरोबर आहे. त्यानंतर मी काय करेल, त्या कापसाची किंमत 120 रुपये झाली. त्या कापसाची किंमत 120 रुपये झाली. तो मी विकेल. मला फक्त काय, मी जर याच्यामध्ये ट्रेड केला, फ्युचर ऑप्शन मध्ये जे ट्रेड केला त्याच्यामध्ये 20 रुपयाचा प्रॉफिट मला झाला. राईट. इट इज अ से अंडरलाइंग असेटची जी काही किंमत असते, किंवा आपण काय म्हणूया त्याच्यामध्ये काय असतं, ऍक्च्युअल प्राइस पे करत नाही. You don't pay for actual prices in options. You pay only premium. You pay premium, right? Similarly, म्युच्युअल फंडच्या बाबतीत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्युच्युअल फंड म्हणजे काय, की असा जो फंड ज्याच्यामध्ये काय असतं, एक म्युच्युअल फंड मॅनेजर असतो. तो म्युच्युअल फंड मॅनेजर काय करतो, तुमच्याकडनं जी काही अमाऊंट इन्व्हेस्ट झालेली आहे 500 रुपये 1000 रुपये, ती अमाऊंट अशा ठिकाणी इन्व्हेस्ट करतो की मल्टिपल गोष्टींमध्ये. म्हणजे जे हायली परफॉर्मिंग इक्विटीज आहेत, इक्विटीज किंवा डेट दोन्ही मध्ये करतात. इक्विटी मध्ये करतात, डेट मध्ये. म्हणजे ते तुम्ही चूज करायचं आहे की तुम्ही इक्विटी मध्ये, तुम्हाला इक्विटी म्युच्युअल फंड पाहिजे का डेट म्युच्युअल फंड पाहिजे का बोथ इक्विटी म्युच्युअल फंड पाहिजे. असे भरपूर प्रकार असतात त्याच्यामध्ये. पण म्युच्युअल फंड मॅनेजर काय करतो, तुमची अमाऊंट हे हायली परफॉर्मिंग फंड्स जे आहेत त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतो. काही वेळेला गव्हर्नमेंट बॉन्ड्स मध्ये सुद्धा, गव्हर्नमेंट डिव्हेंचर्स, गव्हर्नमेंट बॉन्ड्स जे काही असतात त्याच्यामध्ये सुद्धा इन्व्हेस्टमेंट यांनी केलेली असते. म्हणून तुमचे फंड्स जे काय रेस होतात. बरोबर आहे. आता डिबेंचर म्हणजे काय? डिबेंचर म्हणजे अशा प्रकारचं एक इन्स्ट्रुमेंट आहे. इन्स्ट्रुमेंट म्हणजे काय, त्याला आपण अवजार असं नाही म्हणू शकत, आणि कागद असतो ऍक्च्युअली जनरली तो डिबेंचर म्हणजे, राईट. बट इट इज इन अ पर्टिक्युलर फॉर्मॅट. आणि तो कागद देऊन तुम्ही, बरं आता हे डिबेंचर कोण इश्यू करतं, कॉर्पोरेट हाऊसेस इश्यू करतात. से आता उदाहरण घ्यायचं झालं अदानी अंबानीचं घ्यावं लागतं, तेच सगळे चांगल्या परफॉर्म करणाऱ्या कंपन्या त्याच आहेत, किंवा टाटाचंही उदाहरण. तर या कंपनीच्या आता क्रेडिट वर्थीनेस खूप जास्त आहे मार्केटमध्ये. मग मी ती कंपनी काय करणार, डिबेंचर इश्यू करणार बँकेला आणि सांगणार मला 100 CR दे. बरोबर आहे. मग दॅट डिबेंचर इज, त्याला काहीच कोलॅटरल सिक्युरिटी नसते, फक्त या कंपनीचा क्रेडिट वरती बँक त्यांना 100 CR. म्हणून तर अदानी अंबानी सारखे लोक इतक्या पैशांचं भाडं करू शकतात, राईट. त्यांना ते पैसे मिळतात, राईट. ते आपण पुढे आणखी तुमच्या फायनान्स स्पेशलायझेशन मध्ये खूप डिटेल मध्ये आहे. इथे फक्त तुम्हाला नॉलेज पर्सेंट म्हणजे काय, इंडस्ट्रियल फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स
So businesses require capital for long and short term for various purposes. बरोबर आहे अगदीच. जे काही बिझनेसेस आहेत, इंडस्ट्रीज आहेत, एंटरप्राइजेस आहेत, they require the capital for long and short term for various purposes. Obviously, if I say I wish to extend my production life, माझी एक एक्झिस्टिंग कंपनी आहे, हा नाही आहे पण आहे असं समजा. माझी एक एक्झिस्टिंग कंपनी आहे ज्याच्यामध्ये मी काय करतो, टोमॅटो प्युरी मी तयार करतो. ठीक आहे. मग आता टोमॅटो प्युरीची माझी एक लाईन आहे. ठीक आहे. तिचं से कॅपॅसिटी जी आहे पर आवर 100 मेट्रिक टन ची आहे. पण ऍक्च्युअली मार्केटमध्ये डिमांड वाढली आहे टोमॅटो प्युरीसाठी. मग मला काय, एक्झिस्टिंग लाईन माझी ती फुलफिल करत नाही ती डिमांड, म्हणून मी आणखी एक लाईन सुरू करण्याचा माझा मानस आला. तर त्याच्यासाठी मला कॅपिटल लागणार आहे. हे कॅपिटल कसं लागणार आहे, शॉर्ट टर्म साठी लागणार आहे, लॉंग टर्म साठी लागणार आहे? लॉंग टर्म साठी लागणार आहे, कारण ती इन्व्हेस्टमेंट मोठी असेल आणि त्याचे रिटर्न लगेच मला मिळतील का, तर नाही, ते उशिराने मिळतील. म्हणून मग मला ते लॉंग टर्म कॅपिटल तिथे लागणार. बरं, तर दुसरं उदाहरण आपण असं घेऊया की माझी तीच एक्झिस्टिंग कंपनी आहे, त्याच्यामध्ये ना शॉर्ट टर्म साठी मार्केटमध्ये 3 महिन्याचा एक असा कालावधी आलाय, फेस्टिव्ह सीझन आलेला आहे. फेस्टिव्ह सीझन मध्ये टोमॅटो प्युरीसाठी मागणी वाढली. बरं, आता फेस्टिव्ह सीझन साठी मागणी वाढली म्हणून मी लगेच काही दुसरी लाईन सुरू करायला पाहिजे, हे चुकीचं वाटतं मला. मग मी असा डिसिजन घेतला की आपली जी एक्झिस्टिंग लाईन आहे ती 2 बॅच मध्ये चालत होती. आता मी ती 3 बॅच मध्ये चालवणार. 3 बॅच मध्ये चालवण्यासाठी मला रॉ मटेरियल एक्स्ट्रा लागेल, राईट. मला इतर गोष्टी हे लागतील, म्हणजे जसं इलेक्ट्रिसिटी आहे, वॉटर आहे वगैरे लागतात. त्या व्यतिरिक्त मला मॅनपॉवर ही लागेल, राईट. पण माझा 3 वर्षाचा कालावधी आहे, 3 महिन्याचा कालावधी आहे, छोटा आहे. तर 3 महिन्याच्या कालावधीसाठी लागणारा जो कॅपिटल दॅट विल बी अ शॉर्ट टर्म कॅपिटल. मग त्याचं रिटर्न पण मला 3 महिन्याच्या आतच मिळणार आहे, राईट. तर असे एक्झाम्पल, हे फक्त एक्झाम्पल होता. प्रिपेअरिंग लाईफ स्ट्रीम. हू इज प्रिपेअरिंग लाईफ स्ट्रीम? Yes, we are only preparing life stream. There is some disturbance. Okay, but we'll continue. Right. तर अशा प्रकारच्या नीड्स बिझनेसेसच्या असतात, कॅपिटल नीड्स. ओके. And this source of capital, what would be the source of capital? Okay, I am in need of capital, but how would I raise that capital? What are the sources of that capital? For short term, what I will do is I'll simply go to the bank and take bank credit. So what is bank credit facility? You might know, have come across this facility, BOD, bank overdraft. So that is nothing but it is a bank credit. So what does bank do? Bank will issue you over and above the limit, over and above whatever amount you have. If I say I'm having 1 lakh rupees in my savings account, what bank will do? Bank will issue me 2 lakh rupees over and above whatever I have, and I'll assure bank that I'll repay this amount in say 15 days, 1 month, 3 months, for shorter period of time. And on that money, what bank will do is bank will charge interest on that particular amount. बँक काय करेल, बँक मला ओव्हरड्राफ्टची फॅसिलिटी देईल, बँक क्रेडिट देईल मला छोट्या कमी कालावधीसाठी, आणि त्या जी काय अमाऊंट मला दिलेली आहे बँकेने, त्या अमाऊंट वरती बँक काय करेल, इंटरेस्ट चार्ज करेल. नेक्स्ट इज अ ट्रेड क्रेडिट. आता ट्रेड क्रेडिट म्हणजे काय की माझ्याकडे काही वस्तू आहे, म्हणजे मी प्रोड्यूस करत होतो ना मागे प्युरी, तेच प्युरी, ते प्युरी मी कोलेटरल म्हणून ठेवली कोणाकडे, बँकेला सांगितलं, बँकेला म्हणा किंवा एखाद्या पार्टीला है ना, त्या पार्टीला सांगितलं की माझ्याकडे एवढा स्टॉक आहे, मला एवढा अमाऊंट तू दे. मग ते थर्ड पार्टी काय करेल, देईल तुम्हाला तेवढे पैसे तुम्ही वापरायचे, त्यांना सांगायचं मी 3 महिन्यामध्ये, 4 महिन्यामध्ये, 5-6 महिन्यामध्ये परत करेल. नंतर तुमचं ते व्हॉट एव्हर यू आर प्रोडक्ट इज यू हॅव दॅट इज ट्रेड क्रेडिट. नेक्स्ट इज इन्स्टॉलमेंट क्रेडिट. इन्स्टॉलमेंट क्रेडिट मध्ये मी काय करेल, समजा मला ती एक्झिस्टिंग लाईन जी आहे त्या लाईन मध्ये मला रॉ मटेरियल आणि हे लागणार आहे ना,
तर मी सप्लायर कडनं ते रॉ मटेरियल घेईल, पण त्याला सांगेल दादा मी तुला आहे ना इन्स्टॉलमेंट मध्ये पेमेंट, ते तुझं 1 CR जर तुझं पेमेंट होणार असेल तर मी 25 lakhs पहिल्या महिन्यात 25 लाख, दुसऱ्या महिन्यात 25 लाख. पण ही जी अमाऊंट आहे त्या अमाऊंट वरती 1 CR जर मी प्रोडक्ट त्याच्याकडनं घेतलं तर तो 1 CR घेईल का? नाही, त्याच्यावरती थोडेसे ऍडिशनल अमाऊंट घेईल. बरोबर आहे. त्याच्यानंतर कस्टमर्स ऍडव्हान्सेस. कस्टमर ऍडव्हान्सेस म्हणजे मी काय म्हणेल, माझ्याकडे टोमॅटो प्युरी आहे की नाही, तर माझे होलसेलर्स आहेत अक्रॉस महाराष्ट्राचे आपले जेवढे पण विभाग आहेत, काय महसूल विभाग आहे, किती महसूल विभाग आहेत आपले? नाही, आपण असं म्हणू की नागपूर, मुंबई, औरंगाबाद, अमरावती, तिकडे कोल्हापूर अशा ठिकाणी माझे काय कन्झ्युमर्स आहेत, कस्टमर्स म्हणजे जे होलसेलर आहेत, माझा प्रोडक्ट घेतात आणि तिथून रिटेलरला देतात. मी या कस्टमर्सला माझ्या काय म्हणेल की दादांनो, पुढच्या 3 महिन्यामध्ये आपल्याला एवढं प्रोडक्शन करायचं आहे, तर त्यासाठी मला इतका खर्च येणार आहे, तुम्ही काय करा, मला पैसे ऍडव्हान्स मध्ये द्या, मी तुम्हाला प्रोडक्ट नंतर देतो. बरोबर आहे. त्यांच्याकडे मी पैसे घेणार, त्याला म्हणायचं कस्टमर ऍडव्हान्स. म्हणजे शॉर्ट टर्म जर मला रिक्वायरमेंट असेल कॅपिटलची, तर मी अशा पद्धतीने कॅपिटल रेस करेल. दीज आर द सोर्सेस ऑफ शॉर्ट टर्म क्रेडिट, शॉर्ट टर्म कॅपिटल. नेक्स्ट आहे मीडियम टर्म. मीडियम टर्म मध्ये व्हॉट आय कॅन डू, आय कॅन इश्यू शेअर्स, आय कॅन इश्यू डिबेंचर्स, आय कॅन अक्वायर लोन्स. मीडियम टर्म आता 3 महिन्यानंतर आपण आता विचार केला की चला 5-6 महिन्यासाठी माझी काहीतरी रिक्वायरमेंट आहे, तर 5-6 महिन्याची रिक्वायरमेंट आहे, तर दॅट टाइम व्हॉट आय डू इज आय इश्यू दी शेअर्स. माझ्याकडे जे शेअर्स आहेत ते शेअर्स, माझ्याकडे शेअर्स म्हणजे माझी जी कंपनी आहे आता ती होली ओन बाय मी, म्हणजे 100% शेअर्स माझ्याकडे आहे. तर मीडियम टर्म मला जर कॅपिटल रिक्वायरमेंट असेल तर मी काय करेन, शेअर्स इश्यू करेन. माझ्यातले काही अमाऊंट ऑफ शेअर्स मी या व्यक्तीला देईन, मग त्याला सांगेल की तुला मी एवढे शेअर्स देतो, तुम्हाला पैसे दे. ठीक आहे. किंवा अदरवाईज आपण व्हॉट आय डू, आय इश्यू डिबेंचर्स. डिबेंचर्स आपण उदाहरण पाहिलेलं आहे. डिबेंचर घेऊन जाऊन बँकेमध्ये दिलं, बँक काय करते तुम्हाला, ऑर एल्स इन फायनान्शियल मार्केट पण तुम्ही डिबेंचर इश्यू करू शकता. त्याच्यानंतर आहे यू कॅन टेक लोन्स. मीडियम टर्म लोन्स आपण बँकांकडून घेऊ शकतो. आणि पब्लिक डिपॉझिट्स, प्रॉफिट्स इन फॉर्म ऑफ रिटेल अर्निंग्स. त्याच्यानंतर मीडियम टर्म मध्ये दुसरे सोर्स ऑफ कॅपिटल काय आहे, पब्लिक डिपॉझिट्स. पब्लिक कडनं येणारा डिपॉझिट जो आहे, म्हणजे इन द सेन्स ऑफ से तुमचे जे काही कस्टमर्स आहेत, कस्टमर्स कडनं यू टूक डिपॉझिट and you have utilized it in a capital form. Okay, and in the form of profit, in the form of retained earnings. Retained earnings बघा आपल्या टेलिग्रामच्या ग्रुप वरती आहे ना, खूप गोंधळ चाललाय त्या प्रॉफिटच्या बाबतीत. ऍक्च्युअली ते ज्यांनी पेपर सेव्ह केला आहे त्यांना तिथे रिटेन अर्निंग्स असं म्हणायचं होतं आय गेस, बिकॉज ती रिटेन अर्निंग्स कॅन बी reflected in the balance sheet in the asset side, because retained earnings are different. Retained profits, retained earnings are different from profits. Profit is that thing which say in a financial year तुमच्या कंपनीने मिळवलेली नफा म्हणजे प्रॉफिट. पण रिटेन अर्निंग्स म्हणजे ते नाही. रिटेन अर्निंग्स म्हणजे ओव्हर अ पिरियड ऑफ टाइम तुमच्या कंपनीने से कन्सिस्टंटली 1 CR चा बिझनेस केला, त्याच्यापैकी 50 लाख 3 वर्ष प्रॉफिट कमवलेला आहे. पण 50 लाख रुपये तुम्हाला लागणार नाहीये तुमचे डिव्हिडंड जे काही. बघा आता 50 लाख निव्वळ नफा असेल, निव्वळ नफा म्हणजे त्याच्यामध्ये तुमचे सगळे टॅक्सेस गेले, त्याच्यामध्ये तुमचे सगळे खर्च वगळून निव्वळ नफा तुमचा 50 लाख. 50 लाख रुपयाचं करायचं काय, 50 लाख रुपये फक्त तुमचे जे काही शेअर होल्डर्स आहेत त्यांना आपण वार्षिक डिव्हिडंड देतो. त्याच्यानंतर जी अमाऊंट उरलेली असते ही असते तुमची रिटेन अर्निंग. आणि या ज्या रिटेन अर्निंग्स असतात त्या रिटेन अर्निंग्स मीडियम टर्म
कॅपिटल म्हणून आपल्याला वापरता येतात. आता रिटेन एअर्निंग्स का ठेवलेले असतात ते पैसे आपल्याकडे, ते भविष्यात आपल्याला जरी पैशांची गरज भासली तर ते फंड्स आपण वापरू शकतो. म्हणजे these are your say some sort of assets, not assets actually, but we can create assets from that retained earnings. Henceforth it is again, बघा, there is a linkage. It can be reflected in the balance sheet at the asset side, but we will clarify that thing. I'll request याच्याबद्दल मला बोलायचंच आहे. आपण तर थोडे 15 मिनिट त्याच्यात नंतर we have this long term. Long term, what are the sources of long term capital? We have shares, again we have debentures, loans from bank and other financial institutions, and your profits. Okay, so you can issue shares, you can issue debentures, loans from banks and other financial institutions, profits वगैरह that we have already covered. But here only the thing is, this can be also used for the long term capital requirement. Okay, so characteristics of corporate securities. Equity shares. What are the characteristics of corporate securities? Right. So equity shares, it gives voting rights and give differential rights as per prescription. So what are equity shares? See, आपण शेअर्सच्या बाबतीत आहे ना, तुमच्या त्या टॅपअप मध्ये आहेच तुम्हाला सिक्युरिटी अनालिसिस आणि पोर्टफोलिओ मॅनेजमेंट कोर्स आहे तुम्हाला, पण तो नंतर आहे. आता तुम्हाला थोडक्यात जाणून घ्यायचं असेल तर मी आता तुम्हाला उदाहरण दिलं होतं की नाही, माझी जी प्युरीची कंपनी होती, टोमॅटो प्युरीची, त्याचे 100% स्टेक माझ्याचकडे होते. राईट, म्हणजे 100% म्हणजे 100% शेअर्स. त्याच्यातले समजा मी 10% साईला दिले, 10% यांना दिले, 10% यांना दिले, म्हणजे 30% गेले, 70% माझ्याकडे राहिले. म्हणजे मी काय केलं, त्याच्यातले 30% शेअर्स माझे यांना दिले. म्हणजे मग या व्यक्तीला 10%, त्या व्यक्तीला 10%, या व्यक्तीला 10%, 10% वोटिंगचा राईट याही लोकांना आहे. कशामध्ये? त्या कंपनीचे जे काही डिसिजन आपल्याला घ्यायचे असतील, बोर्ड ऑफ डायरेक्टर्सची जी मीटिंग असते, अॅन्युअल मीटिंग होतात बोर्ड ऑफ डायरेक्टरांच्या. अॅन्युअल मीटिंग मध्ये काय ठरतं की कंपनीच्या पॉलिसीज, किंवा कंपनीने कुठे इन्व्हेस्ट करायला पाहिजे, कुठे डिसइन्व्हेस्टमेंट केलं पाहिजे, एम्प्लॉईज रिप्लेसमेंट केलं पाहिजे का, किंवा नवीन एम्प्लॉईज हायर केले पाहिजे का, टेक्नॉलॉजी मध्ये काही सुधारणा केली पाहिजे का, या सगळ्या गोष्टींवरती डिसिजन मेकिंग ही बोर्ड ऑफ डायरेक्टरच्या मीटिंग मध्ये होत असते. तर त्या बोर्ड ऑफ डायरेक्टरच्या मीटिंग मध्ये एक काय असतं, डिसिजन मेकिंग अथॉरिटी कोणाकडे असते, ज्याच्याकडे सगळ्यात जास्त शेअर्स असतात त्यांच्याकडे. पण वोटिंग राईट्स हे सगळ्यांकडेच असल्यामुळे, आता समजा समान पद्धतीने सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांना वोटिंगचे अधिकार आहे आणि मी त्या बोर्ड ऑफ डायरेक्टरचा हेड आहे, चेअरमन आहे. ठीक आहे, पण तुमच्यापैकी 6 लोकांनी असं सांगितलं की आपण एखादी वस्तू खरेदी करायला पाहिजे, 4 लोकांनी असं सांगितलं की ती वस्तू खरेदी नाही करायला पाहिजे. 6 लोकांनी, मेजॉरिटी ऑफ पीपल हॅव सेड दॅट वी हॅव टू परचेस, आपल्याला ती परचेस करावीच लागते. इवन दो आय एम द चेअरमन ऑफ द बोर्ड ऑफ डायरेक्टर्स, मेजॉरिटी ऑफ पीपल हॅव सेड दॅट, बिकॉज इथे शेअरची जी वोटिंग राईट जे आहेत इक्वल डिस्ट्रीब्युटेड आहेत ना, माझ्याकडे त्या राईट जर जास्त असतील तर ऑब्विसली मी सांगेन की नाही हे असं करा. तशी वोटिंग राईट इक्विटी शेअर्स मध्ये दिली जाते. दुसरं, गिव्स डिफरन्शियल राईट्स ॲज पर प्रिस्क्रिप्शन, म्हणजे या राईट्स ज्या आहेत त्या वेगवेगळ्या पद्धतीने दिल्या जाऊ शकतात ॲज पर दी प्रिस्क्रिप्शन ऑफ दी इक्विटी शेअर्स. कशा पद्धतीचे इक्विटी शेअर्स त्यांना अलोकेट केलेले आहेत त्याच्यावर. दुसरं तुमचं आहे प्रिफरन्स शेअर्स. व्हॉट आर प्रिफरन्स शेअर्स? These shares can be convertible and these can be cumulative or non-cumulative in nature. Preference shares म्हणजे असे शेअर होल्डर्स की ज्यांना डिव्हिडंड पे केला जातो, इक्विटी शेअर होल्डर्सलाही केला जातो, बट इक्विटी शेअर होल्डर्सला कसं असतं की अगोदर प्रिफरन्स शेअर होल्डर्सला एक डिव्हिडंड दिला जातो आणि मग नंतर इतरांना. प्रिफरन्स शेअर होल्डर्सना प्रथम प्राधान्य असतं, म्हणून त्यांना प्रिफरन्स शेअर होल्डर्स असं म्हटलं जातं. And these preference shares can be again converted into equity shares as well, and these are in the form of cumulative nature as well as non-cumulative nature. Cumulative in nature म्हणजे काय
की असे प्रिफरन्स शेअर्स ज्या ठिकाणी तुम्हाला त्या कंपनीला प्रॉफिट झाला नाही झाला त्या प्रिफरन्स शेअर होल्डरला काही घेणं देणं नाही. तू मला डिव्हिडंड पे करायचा म्हणजे पे करायचा. नॉन क्युम्युलेटिव्ह मध्ये असं असतं की इन केस समजा कंपनीने लॉस जर केला, बिकॉज क्युम्युलेटिव्ह नॉन क्युम्युलेटिव्ह मध्ये काय होतं की तुम्हाला तुमचे डिव्हिडंड जे आहे दॅट विल बी पेड इन अ पर्टिक्युलर फायनान्शियल इयर ओनली. मग त्या कंपनीने जर समजा त्या फायनान्शियल इयर मध्ये लॉस बिअर केला असेल तर डिव्हिडंड मिळणार नाही. ठीक आहे. नंतर आहे क्रेडिटरशिप सेक्युरिटीज. क्रेडिटरशिप सेक्युरिटीजच्या सब हेडिंग आहे डिबेंचर्स. ठीक आहे. आता डिबेंचर्स मध्ये कसे कसे पद्धतीचे डिबेंचर्स असतात ते बघा. एक रिडीमेबल डिबेंचर्स, मॉर्गेज अँड सिंपल डिबेंचर्स, रजिस्टर्ड अँड बिअरर डिबेंचर्स, कन्व्हर्टिबल अँड नॉन कन्व्हर्टिबल डिबेंचर्स. रिडीमेबल म्हणजे काय? तुमच्याकडे एखादा वाउचर आहे तर तुम्ही काय करता? रिडीम करता. राईट. सिमिलरली डिबेंचर कॅन बी रिडीम. रिडीम म्हणजे तुमच्याकडे डिबेंचर आहे पर्टिक्युलर पिरियड ऑफ टाइमच्या नंतर तुम्हाला बघा मी बँकेला डिबेंचर दिलं आणि मी सांगितलं की मला 1 लाख रुपये द्या, मी तुम्हाला 5 महिन्यांनी पे करतो. 5 महिने उलटून गेले, मी ते पैसे परत केले नाही, तर that debenture can be redeemed for the amount of 1 lakh rupees and that much amount of my asset will be sold. Right? Getting my point? Clear? Mortgage and simple debenture. Now, actually, what debentures are? Debenture does not have any collateral security. What we have seen is, but when this mortgage and mortgage debentures come into play, there we have the back security. Collateral security is back to the debentures. Okay. Not only on the basis of the credit worthiness, but also you have to provide the collateral security, saying that if I am getting this much of amount, I will owe this much of collateral security to you in the form of, say, assets, in the form of machinery, plant, whatever. Okay. Next we have this registered and bearer debentures. So what are registered and bearer debentures? Similar like checks. जे चेक असतो, जो अकाउंट पे चेक म्हणजे फक्त तुमच्याच अकाउंटला क्रेडिट होणार आणि बिअरर चेक तुमच्या हातात पडला, कोणी जा बँकेमध्ये टाका, पैसे विथड्रॉ करा. सिमिलर डिबेंचर्स असतात. रजिस्टर्ड डिबेंचर्स अँड द बिअरर. कन्व्हर्टिबल अँड नॉन कन्व्हर्टिबल डिबेंचर्स. What are convertible debentures again? Debentures can be converted to equity shares, or else there are again debentures which cannot be converted to the equity shares. These are the debentures. Industrial financial institutions. These are the specific industrial institutions, financial institutions which provide funds to the industry specifically. आणि त्याच्यामध्ये कोण आहे? IDBI, IFCI, ICICI, IIBI, UPI, LIC and GIC, CB, NSIC, SSIDs, DCs आणि KVIC. इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट बँक ऑफ इंडिया. ना ते काय काय आहे? हा, तर हे सगळे बेसिकली दिस कंपनीज, दिस फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स, या सगळ्या कंपनी ज्या आहेत या इंडस्ट्रीजला फंड करण्यासाठीच अस्तित्वात आलेल्या आहेत. आता हे UTI, LIC आणि GIC हे काही फंड करण्यासाठी म्हणून आलेले नाहीये, पण त्या इन्व्हेस्ट करतात फायनान्शियल. आता इन्व्हेस्ट करणे म्हणजे काय? मला हे सांगा की एका कंपनीमध्ये LIC ने 100 रुपये इन्व्हेस्ट केले. इन्व्हेस्ट केले म्हणजे ते 100 रुपये त्या कंपनीला वापरायला भेटले की नाही? म्हणजे फंडिंगच झाली ना, एक प्रकारची फंडिंग. LIC साठी ती इन्व्हेस्टमेंट आहे, कंपनीसाठी ते फंड रेझिंग आहे. बरोबर आहे की नाही? इन दॅट त्याच्या ऐवजी कंपनी त्यांना इंटरेस्ट पे करणार आहे. दॅट इज डिफरंट थिंग. सिमिलरली म्हणजे IDBI कडनं लोन घेतलं तरी त्याच्यावरती पण इंडस्ट्रीला इंटरेस्ट पे करणे हे आहे. राईट. हे SSIDC, व्हॉट इज SSIDC इज स्मॉल स्केल इंडस्ट्री डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन. राईट. And we have this KVIC,
खादी अँड विलेज इंडस्ट्रीज कॉर्पोरेशन, नॅशनल काय आहे, हा कॉर्पोरेशन, नंतर सिल्बी. ते ह्या सगळ्या ज्या ऑर्गनायझेशन्स आहेत, दिस ऑल दी ऑर्गनायझेशन व्हॉट दे डू, दे फंड टू दी इंडस्ट्रीज फॉर दी डेव्हलपमेंट ऑफ दी इंडस्ट्री. आणि बेसिकली इफ यू गो टू अदर बँक्स, त्यांच्याकडनं जर तुम्ही फंड्स रेस केले तर त्यांचा रेट ऑफ इंटरेस्ट जास्त असतो कम्पेअर टू दिस बँक. इंडस्ट्रीजसाठी, फक्त इंडस्ट्रीजसाठी मी सांगतो आहे. आता ICICI बँकेचं प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे, IDBIचं प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे, बाकीच्या सगळ्या गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन्स आहेत, राईट. आणि या सगळ्या इंडस्ट्री फायनान्शियल इन्स्टिट्यूशन ज्या आहेत त्या स्पेसिफिकली इंडस्ट्रीजला फंड करतात. ते खूप मोठं आहे ऍक्च्युली, पण आपण वी आर रनिंग आउट ऑफ टाइम. आणि त्याच्यात खूप मोठा आहे म्हणजे खूप काही वेगळं आहे असं नाही. मी काही जे काही सांगतो आहे त्याच्यात बेसिकली दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या, ते कधी अस्तित्वात आलं, त्याचं कॉर्पस फंड किती आहे वगैरे वगैरे, बस एवढंच आहे. बाकी 2-4 ओळीमध्ये तुम्हाला जर विचारलं की इंडस्ट्रियल फायनान्शियल इन्स्टिट्यूशन बद्दल लिहा, सगळे जॉट डाऊन करायचे, प्रत्येकाच्या बाबतीत 2-2 ओळीमध्ये लिहिलं सांगायचं. म्हणजे एकदम पॉइंट ऑफ व्ह्यू सांगतो आहे. Industrial financial institution continue. Types of financial assistance. What type of financial assistance these industrial financial institutions give to the industries? It provides rupee and foreign currency. See, what is that rupee and foreign currency is like, say, रुपी मध्ये पण ते फायनान्शियल असिस्टन्स देतात आणि फॉरेन करन्सी मध्ये पण फायनान्शियल असिस्टन्स देतात. कशा पद्धतीने? Why my foreign currency will be required? Because when I am going over cross-border trade or investment, I would require foreign currencies, right? For that purpose, what these industrial financial institutions will do, they will provide you foreign currency. If I require capital or say something, some funds for my industry in my country, they provide you in form of rupee loans. They provide again financial assistance in the form of shares and debenture subscription. So what is shares and debenture subscription is? से माझ्या शेअर्सला कोणी सबस्क्राईब केलं तर माझ्या शेअर्सची व्हॅल्यू वाढते, बरोबर आहे. तर माझे डिबेंचर्स त्यांनी सबस्क्राईब केले, आय कॅन रेज द फंड्स इन दॅट फॉर्म. म्हणजे ते माझ्या डिबेंचर्स सबस्क्राईब करतात, ते माझे शेअर सबस्क्राईब करतात, राईट. किंवा ते अश्युअर करतात की तुमच्या शेअर्सला आम्ही सबस्क्रिप्शन प्रोव्हाइड करू. ओके. अंडररायटिंग ऑफ डिबेंचर्स अँड शेअर्स. अंडररायटिंग ऑफ डिबेंचर्स अँड शेअर्स मध्ये काय आहे, ते ऍक्च्युअली तुमचे शेअर्स आणि डिबेंचर्स जे आहेत ते पब्लिकला अंडररायटिंग साठी अवेलेबल करून देतात. टू अंडरराइट इज नथिंग इज टू बट टू गेट टू बाय दी शेअर्स, परचेस करणे. आता काय असतं की IPO ज्या वेळेला इश्यू होतो, IPO इश्यू झाल्याच्या नंतर बघा, कधी तुम्ही लोकांनी बघितलंय की नाही आय डोंट नो, IPO ची जी किंमत असते फेस व्हॅल्यू आणि बुक व्हॅल्यू. फेस व्हॅल्यू से 100 रुपये आहे, ठीक आहे, आणि बुक व्हॅल्यू त्याची 90 रुपये आहे अशी समजूया. तर ज्या वेळेला तो IPO इनिशिएट होतो, इनिशिएट झाल्या त्याला इतकं सबस्क्रिप्शन होतं, इतकी रायटिंग होते, रायटिंग झाल्याच्या नंतर त्याचा काय म्हणतात प्राइस जे आहे ती वाढते. 100 पासून ती 115, 120, 140, 150, कधी कधी 200, 3 पट, 4 पट, 5 पट पण वाढते, राईट. So these companies provide these underwriting facilities of shares and debentures to the industries to raise the funds, and the guarantee of deferred payments of loans. Sometimes what do? They provide the assistance in the form of say guarantee. समजा आता अदानींकडे एवढी थकबाकी आहे किती, आय डोंट नो, पण एखाद्या बँकेने त्यांचं ती गॅरंटी घेतलेली असते की ठीक आहे यांच्याकडे एवढी थकबाकी आहे ना, ती थकबाकी आम्ही काय क्लिअर करू. मग ते काय असेच क्लिअर नाही करत, ते अदानीला त्या अमाऊंट वरती इंटरेस्ट चार्ज करतात आणि मग अदानी इन्स्टॉलमेंट मध्ये ती अमाऊंट त्या बँकेला प्रोव्हाइड करतो, राईट. अशा ऍक्टिव्हिटीज ऑफ डेव्हलपमेंट फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स.
what are the activities of these financial institutions on development of industries are to identification of industrial potential of different areas. तर हे आता बघा सिडबी जे आहे सिडबी काय करत आहे सीड मनी प्रोव्हाइड करत आहे खाली ते सीड रिस्क त्याला आलेले आहे तर सीड मनी प्रोव्हाइड करणे म्हणजे त्याला काय म्हणतो बीज भांडवल म्हणजे जे कोर कॅपिटल तुम्हाला लागणार आहे right? ते कोर कॅपिटल प्रोव्हाइड सिडबी करत असतात म्हणजे कशामध्ये तर आता सिडबी काय करत आहे मी त्या उदाहरणावर होतो तर सिडबी काय करत आहे की पोटेन्शियल एरियाज काय आहेत की ज्याच्यामध्ये फंड इन्व्हेस्ट केला पाहिजे असे एरियाज ते आयडेंटिफाय करत आहे तर इट इज प्रोव्हाइडिंग फायनान्शियल असिस्टन्स टू मोरओव्हर ऑन एनर्जी रिन्युएबल एनर्जी सोर्सेस जे आहेत त्याच्याशी रिलेव्हंट ज्या इंडस्ट्रीज आहेत त्या इंडस्ट्रीजला क्लीन एनर्जीला फंड प्रोव्हाइड करण्यासाठी सिडबी अँड दिस कमिंग टुगेदर अँड दे आर प्रोव्हाइडिंग कॅपिटल म्हणजे कुठल्या एरियामध्ये जास्त प्रमाणात फंड्स आपण इन्व्हेस्ट केले पाहिजे किंवा फंडिंग दिलं पाहिजे इंडस्ट्रीजला इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कुठल्या एरियामध्ये झालं पाहिजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स जे आहेत एसडीजीच्या प्रमाणे राईट आता क्लीन एनर्जी इट इज अ नीड ऑफ आवर की क्लीन एनर्जी असली पाहिजे म्हणून मग त्या सेक्टरवरती जास्त एम्फसिस केला किंवा वुमेन एम्पॉवरमेंट साठी आपल्याला जर काम करायचं तर वुमेन रिलेटेड जे काही इंडस्ट्रीज आहेत त्याच्यावरती त्यांना फंड रेस वगैरे फंडिंग केलं पाहिजे अशा पद्धतीने ते डेव्हलपमेंटल ऍक्टिव्हिटीज फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स कॅरी आउट करतात डेव्हलपमेंट ऑफ एंटरप्रेन्योरशिप थ्रू ट्रेनिंग आता आपण गंगापूर गावातून जात असताना उजव्या बाजूला ते महाराष्ट्र बँकेचं हे आहे आरसीटी म्हणतात रिजनल ट्रेनिंग सेंटर असं काहीतरी असतं ते प्रत्येक बँकांच्या नॅशनलाइज बँका जेवढ्या आहेत त्या सगळ्या बँकांचे आरसीटीस असतात तर ह्या आरसीटीस काय करतात की लोकल पीपल जे आहेत त्यांना एंटरप्रेन्योरशिप डेव्हलपमेंटचे ट्रेनिंग देतात नवीन छोटे उद्योग जे आहेत ते कसे स्टार्ट करता येतील त्याच्यासाठी ते एकदम नॉलेज मग हे झालं छोट्या लेवलसाठी पण इंडस्ट्रियल लेवलसाठी ज्या फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स आहेत ते काय करतात एंटरप्रेन्योरशिप डेव्हलपमेंट ट्रेनिंग अरेंज करतात ठीक आहे लार्ज स्केलवरती मोठ्या स्केलवरती आता इथे आरसीटी मध्ये जर गेलं तर ते इव्हन 50,000 10,000 पर्यंतच्या भांडवलापासून सुरू करण्यासाठी उद्योग ते सांगतात तुम्हाला की कॅन्डी मेकिंग कसं केलं पाहिजे किंवा छोट अगरबत्ती धूपबत्ती कशी बनवली पाहिजे याच्यासाठी ते छोटे ट्रेनिंग सेशन्स तिथे होतात पण ते आपल्याला रिन्युएबल एनर्जी सोर्सेस मध्ये काम करत असताना विंड मिल्स लावायचे असतील मोठे तर त्याला इट रिक्वायर्स मोर कॅपिटल म्हणजे इट रिक्वायर्स मोर टेक्नॉलॉजिकल नॉलेज ती ट्रेनिंग ते फायनान्शियल इन्स्टिट्यूशन प्रोव्हाइड करत असतात प्रोजेक्ट आयडेंटिफिकेशन असिस्टन्स समटाइम्स ते काय करतात की माझ्याकडे ना 2-4 प्रोजेक्ट आहेत माझ्याकडे विंड मिल आहे माझ्याकडे सोलर एनर्जी आहे माझ्याकडे टायडल एनर्जी जे समुद्राच्या सपाटीवर ती पण एनर्जी आता आपण अक्वायर करतो आहे राईट असे 3 प्रोजेक्ट आहेत आणि आय एम कन्फ्युज की विच आय हॅव टू चूज अशा वेळेला दिस फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स कॅन मेक यू हेल्प चूज द राइट प्रोजेक्ट ओके ये फक्त एग्जांपल के तौर पे मैं बता रहा हूँ ये इट कैन बी number of other things like in which it can provide assistance to identify the project feasibility studies and project report preparation बघा बँकेकडे आतापर्यंत तुम्ही किती लोकांनी लोन प्रपोजल टाकलाय आय डोंट नो बट ज्यावेळेला तुम्ही इंडस्ट्रियल लोन प्रपोजल जेव्हा तुम्ही इंडस्ट्रियल लोन प्रपोजल टाकता तेव्हा बँकेला डीपीआर लागतो डिटेल्ड प्रोजेक्ट रिपोर्ट त्याच्यासोबत टेक्निकल अँड फिजिबिलिटी स्टडीचा रिपोर्ट ही लागतो आता what is this technical and feasibility studies? These technical and feasibility studies will be performed by these financial institutions. Feasibility म्हणजे तुमचा प्रोजेक्ट खरंच म्हणजे फिजिबल आहे का फिजिबल काय वायबल इंग्लिश झाला ना करणार आहे का
फिजिबिलिटी स्टडी मध्ये खरंच करणार आहे तो जो तुम्ही सुरू केला तो ऍक्च्युअली रन होऊन त्याच्यातून प्रॉफिट जनरेट होतील का किंवा नाही याची जी स्टडी असते तर दॅट इज नोन एज फिजिबिलिटी स्टडी अँड दिस फिजिबिलिटी स्टडी assistance is provided by financial institution and project report preparation. Main important thing, project report preparation is very important thing in acquiring business loans. For that, these financial institutions will assist you in preparation of the finance project reports. Okay. तर डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट मध्ये काय काय असतं की तुमचा कंपनीचा स्ट्रक्चर कसं असेल तुमच्या कंपनीचा ऑब्जेक्टिव्ह काय तुमच्या कंपनीचं मिशन काय तुमच्या कंपनीचा ऑर्गॅनोग्राम काय तुमच्या कंपनीचे एम्प्लॉईज किती तुमच्या कंपनीला लागणारा फ्युल किती एनर्जी किती मॅनपॉवर किती मशिनरीज कुठल्या लागणार आहे किती लागणार आहे त्या सगळ्यांचं डिटेलिंग असलं पाहिजे त्याच्यामध्ये त्याच्या सोबत त्याची अमाऊंटही असली पाहिजे कुठल्या गोष्टीला किती खर्च लागणार आहे आणि एक सायकल तुमच्या कंपनीची एक सायकल समजा ट्रायमेस्टिक असेल सेमिस्टर असेल क्वार्टरली असेल अॅन्युअली असेल या सगळ्याचं एक सायकल तुम्ही दिली पाहिजे एका सायकल मध्ये तुम्हाला किती खर्च अपेक्षित आहे म्हणजे कॅपिटल एक्सपेंडिचर किती आणि वर्किंग कॅपिटल किती लागणार आहे त्यातून तुम्ही किती उत्पन्न मिळवणार आहात त्या मिळवलेल्या उत्पन्नातून तुम्ही हा सगळा खर्च वजा करता तुमचा किती नफा होणार आहे त्या नफ्यातून तुम्ही ईएमआय साठी पे करणार आहात राईट हे सगळं तुम्हाला तिथं द्यावं लागतं हे सगळं प्रिपरेशन मध्ये these financial institutions will help you. Next आहे टेक्निकल अँड मॅनेजरल कन्सल्टन्सी तुमचा प्रोजेक्ट टेक्निकली व्हायबल आहे की नाही याचं पण सगळं एक रिपोर्ट असतो तो रिपोर्ट बनवावा लागतो टेक्निकली म्हणजे टेक्नॉलॉजिकली तो साऊंड आहे की नाही राईट त्याचा फिजिबिलिटी स्टडी टेक्निकल स्टडी या इन्स्टिट्यूशन्स तुमच्यासाठी करून देऊ शकतात सीड रिस्क कॅपिटल असिस्टन्स राईट बीज भांडवल जे काय आहे ते प्रोव्हाइड करण्याचं असिस्टन्स नंतर आहे फायनान्शियल मार्केट्स व्हॉट आर द फायनान्शियल मार्केट्स मेजर कंपोनेंट्स ऑफ फायनान्शियल मार्केट्स आर द money market, the credit market, the capital market, foreign exchange market, debt market, derivative market. ठीक है फायनान्शियल मार्केट इंडियन फायनान्शियल मार्केट्स चे कंपोनेंट्स मेजॉरिटी कंपोनेंट्स हे आहेत मनी मार्केट आहे क्रेडिट मार्केट आहे कॅपिटल मार्केट आहे फॉरेन एक्सचेंज मार्केट आहे डेट मार्केट आहे आणि डेरिव्हेटिव्ह मार्केट आहे ठीक आहे डेरिव्हेटिव्ह मध्ये काय येतात फ्युचर फॉरवर्ड ऑप्शन हे येतात डेट मार्केट मध्ये डिबेंचर्स डेट मार्केट इक्विटी मार्केट आणि डेट मार्केट दोन प्रकारचे मार्केट असतात इक्विटी मार्केट मध्ये इक्विटी शेअर्स अँड ऑल दिस थिंग्स कम्स अंडर आणि डेट मार्केट मध्ये डिबेंचर्स बॉन्ड्स ऑल दिस ओके फॉरेन एक्सचेंज मार्केट मध्ये जे काही फॉरेन एक्सचेंज फॉरेन रेव्हेन्यू फॉरेन करन्सी जी आहे त्याच्या संबंधित जे काही मार्केट आहे फॉरेन एक्सचेंज मार्केट कॅपिटल मार्केट जिथे से मनी मार्केट आणि कॅपिटल मार्केट मध्ये सेकंडरी मार्केट मध्ये जे शेअर्स ट्रेडिंग वगैरे किंवा हे जे होतात राईट नंतर युअर क्रेडिट मार्केट अँड मनी मार्केट सी ऑल दिस थिंग्स आर अगेन explained in the next lectures we'll be going to detail because we don't have that much of time right so you just what you do as per your exam point of view you just mention these things right and in say one or two lines you mention what are these things okay. Other components like NBFCs we have seen already what is NBFC the insurance market and the household finance market I guess your next lecture is Q is over here I guess next you have functions of money market what are the functions of money market efficient operation of monetary policy okay channelizing savings of the society the capital market reduction of seasonal and regional imbalances in supply of demand of funds reduction of gap between borrowing and lending rates see what are the functions of money market is to efficient operation of monetary policy चं जे काही monetary policy कोण फ्रेम करतं तर त्याचं efficient implementation efficient operation झालं पाहिजे this is the
function of the money market, and it channelize the savings of the society. बघा, सोसायटीचे जे काही सेव्हिंग्स आहेत that are channelized to the properly to the त्याच्यातून तुमचे सेव्हिंग्स जे आहेत त्याच्यावरती रेट ऑफ इंटरेस्ट म्हणा किंवा हे मिळवून देणं हे मनी मार्केटचं फंक्शन आहे. तर कॅपिटल मार्केट हे मनी मार्केटच्या खाली कॅपिटल मार्केट सब हेडिंग आहे. तर what does capital market do is reduction of seasonal and regional imbalances in supply and demand of funds. बघा, seasonal and regional imbalances कसे होऊ शकतात याचं उदाहरण जर घ्यायचं झालं, काही वेळेला आपल्याकडे सीजनल फ्रुट्स किंवा सीजनल व्हेजिटेबल्स प्रोड्यूस होतात, बरोबर आहे. आपण मागच्या वेळेला बटाट्याचं उदाहरण घेतो. किंवा रिजनल इम्बॅलन्स पण सिमिलर होऊ शकतो. म्हणजे यूपी मध्ये बटाटा पिकतो जास्त प्रमाणात, आपल्याकडे पिकत नाही. तिथली किंमत इथली किंमत, किंवा तिथला सप्लाय आणि इथला सप्लाय, तिथला डिमांड इथला डिमांड वेगवेगळा असू शकतो. ठीक आहे. तर हे जे इम्बॅलन्सेस आहेत हे सगळे इम्बॅलन्सेस रिड्यूस करण्यामध्ये मनी मार्केटचा रोल असतो. रिडक्शन ऑफ गॅप बिटवीन बॉरोइंग अँड लेंडिंग. टू बॉरो मनी इज टू पैसे उधारी घेणे, टू लेंड मनी इज टू लेंड देणे. याच्यामध्ये जो गॅप आहे तो गॅप रिड्यूस करणे हा पण मनी मार्केटचं फंक्शन आहे. इन्स्ट्रुमेंट्स ऑफ मनी मार्केट. व्हॉट आर द instruments of money market are call money, certificate of deposit, treasury bills, short-term security transactions, commercial bills, commercial papers, and intercorporate papers and funds, etc. etc. These are the form of instruments. आपण जे अगोदर instruments बघितले, again these are the form of instruments which are used in the financial market to raise capital funds. Nanther, the capital market, it is comprised of governments and other institutions. SEBI, we have already seen what is SEBI. It is Security Exchange Board of India, and it governs the stock market. Whereas RBI is the Central Bank of India, and it is a bank of bankers. RBI frames the monetary policy. It also regulates all the banking rules and regulations. Okay, it frames the repo rate, reverse repo rate, SLR, CRR, and all those things. So this is what is said for the RBI, your financial market, financial system. Unit comes to end over here. Yes, we stop because it's already 12:19, that is 12:20, right? So with this we end the today's concentration of your business environment, right? And in next session we will see about the next. So those who are present online, okay, we'll end this session and we'll shortly start the next session. So prior that, just I want to say something. Okay, I will end this session.